ॐ अज्ञानतिमिरान्धस्य ज्ञानाञ्जनशलाकया चक्षुरुन्मीलितं येन तस्मै श्रीगुरुवे नमः। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। श्रीचैतन्यमनोभीष्टं स्थापितं येन भूतले स्वयं रूप कदा मह्यं ददाति स्वपदान्तिकम्। हे कृष्ण करुणा सिन्धो दीनबन्धो जगत्पते गोपेश गोपिका कान्त राधा कान्त नमोऽस्तुते। तप्त काञ्चन गौराङ्गी राधे वृन्दावनेश्वरी वृषभानुसुते देवी प्रणमामि हरिप्रिये। नमः ॐ विष्णुपादाय कृष्णपृष्ठाय भूतले श्रीमते भक्तिवेदान्त स्वामिन् इति नामिने। नमस्ते सरस्वते देवे गौरवाणी प्रचारिणे निर्विशेष शून्यवादी पाश्चात्य देश तारिणे। जय हो श्री कृष्ण चैतन्य प्रभु नित्यानंद श्री अद्वैत गदाधर श्रीवासादि गौर भक्त वृंद हरे कृष्ण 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 हरे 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 राम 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 हरे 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 कृष्ण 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 हरे राम राम हरे हरे। हरे कृष्ण। पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचं या अध्ययन वर्गामध्ये। श्री श्री राधा गोविंद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गौरनिताई यांना साष्टांग दंडवत, श्री श्रीला प्रभुपाद यांच्या चरणी साष्टांग दंडवत, श्री गुरु महाराज जयपताका स्वामी महाराज जयपताका स्वामी गुरु महाराजांच्या चरणी साष्टांग दंडवत आणि पूज्य नामनिष्ठ प्रभूजींच्या चरणी साष्टांग दंडवत आणि या इस्कॉनच्या पूर्ण टीमला सादर प्रणाम करून आपण आपल्या अध्ययन वर्गाला सुरुवात करूया। तर आपण 8व्या अध्यायावरती आहोत। तिथे आपण अक्षर ब्रह्मयोग बघतो आहोत की मृत्यू समयी भगवंतांचं नामस्मरण करायचं असेल तर त्यासाठी आयुष्यभर नामस्मरण करण्याची आवश्यकता आहे। कारण फक्त तहान लागलं की विहीर खणायची तसं फक्त मग आपण फक्त ठराविक वय झालं आणि आता वेळ आहे भरपूर आणि म्हणून मग आध्यात्मिक मार्गाकडे वळायचं तसं नसून ही लहान वयापासून हे स्वतःमध्ये आणणं आणि जोपासणं, ती कृष्ण भावना मनामध्ये जोपासणं आणि ज्याचा हा प्रसार जे आपले श्रील प्रभुपाद करता आहेत त्यांचं हे जे मिशन आहे आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेच्या मार्फत, ही प्रत्येक मनामध्येही कृष्ण भावना जोपासण्यासाठी त्यांनी ते प्रयत्न केले। फक्त भारतामध्येच नाही तर आपल्या गुरूंच्या आज्ञेनुसार परदेशात जाऊन सुद्धा आणि पूर्ण जगभर ही सगळी कृष्ण भावना पोहोचवण्याचा हा प्रयत्न त्यांचा, हे त्यांचं हे मिशन आहे आणि या आंतरराष्ट्रीय कृष्ण भावना भावित संघटनेतर्फे त्यांचं हे मिशन पुढे चालवलं जात आहे। तर अशाच प्रकारे आपण हे 8व्या अध्यायात भगवंत काय सांगता आहेत की भगवंतांनी कशा प्रकारे याचं ज्ञान दिलेलं आहे हे आपण जाणून घेतो आहोत। की मृत्यू समय जसं आपण या कथा बघितल्या, काही भरत महाराजांची कथा बघितली, त्यानंतर पुढे अजामिलाची ही कथा आहे। अजामिलाची कथा मी तिथे तुम्हाला सांगितली नव्हती तर पुढेही आपल्याला काही मला वाटतं माध्यमातून उल्लेख येईल त्याचा एका श्लोकाच्या ह्याच्यातून, तर त्याप्रमाणे आपण तेव्हा त्याच चर्चा करूया। तर आपण 23वा श्लोक घेऊया। यत्र काले त्वनावृत्तिम आवृत्तिम चैव योगिनः प्रयाता यान्ति तं कालम वक्ष्यामि भरतर्षभ। योजना माचाजी वाचणार। हो, वाचते. हरे कृष्ण माताजी. हरे हे कृष्ण। भरतवंशा, आता ज्या वेगवेगळ्या काळी योग्याने या जगतातून प्रयाण केले असता तो परतून येतो अथवा येत नाही याचे मी तुला वर्णन करतो। तात्पर्य: जे भगवंतांना जे भगवंतांना पूर्णपणे शरण गेलेले विशुद्ध भगवत भक्त असतात ते आपण आपला देह कोणत्या पद्धतीने अथवा केव्हा त्याग करावा याची मुळीच पर्वा करीत नाहीत। ते सर्व काही श्रीकृष्णांच्या हातात सोपवितात आणि सुखाने व सुलभतेने भगवत धामात परत जातात। परंतु जे अनन्य भक्त नाहीत आणि कर्मयोग, योग, ज्ञानयोग, हठयोग यांच्यासारख्या आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीच्या मार्गावर विसंबून असतात त्यांनी योग्य काळीच देहत्याग केला पाहिजे, जेणेकरून त्यांना या जन्म मृत्यूंनी भरलेल्या भौतिक जगतात न परतण्याची निश्चिती होते। जर योगी सिद्ध असेल तर भौतिक जगाचा त्याग करण्याकरिता तो स्थळ काळाची निवड करू शकतो, परंतु तो जर सिद्ध नसेल तर त्याचे यश योगायोगाने विशिष्ट योग्य काळी प्रयाण होण्यावर अवलंबून असते। ज्या काळी मनुष्यांचे प्रयाण होते आणि त्याला पुन्हा परतून यावे लागत नाही त्या योग्य काळाचे वर्णन भगवंत पुढील श्लोकामध्ये करतात। आचार्य बलदेव विद्याभूषण यांच्या मतानुसार काळ हा संस्कृत शब्द काळाच्या अधिष्ठाता देवतेचा सूचक आहे। हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण।
आपण याच्या आधी बघितलं की ब्रह्माचं जीवन बघितलं, ब्रह्माचं आयुष्य बघितलं, आणि कशा प्रकारे हा काळ, की मग जी समाधीस्थ अवस्था आहे, म्हणजे प्रलय बघितला, त्याच्यानंतर आपण आधीच्या श्लोकांमध्ये जे बघितलेलं आहे की ज्याप्रमाणे ब्रह्माच्या एका दिवसामध्ये सृष्टीची निर्मिती होते आणि एका रात्रीमध्ये सगळा प्रलय होतो, की सगळ्या लयाला पावतात जिथे त्या अव्यक्त असतात. पण पुन्हा जेव्हा ती सायकल असं फिरत असतं, आणि त्याप्रमाणे जेव्हा 100 वर्ष हा काळ, जेव्हा ब्रह्मांचं जीवन आहे, त्यावेळेला जेव्हा ब्रह्मांचा मृत्यू होतो, तेव्हा पुन्हा हा, म्हणजे त्याच्यात जसं मी म्हटलं की पुढे जाऊन गोलोक वृंदावनामध्ये जेव्हा आपण सखोल शिकतो, त्याच्यात पण काही या टप्पे आहेत की एक दिवस एक रात्री, तसं पूर्ण ब्रह्मांच्या आयुष्याच्या काळानंतर जो प्रलय होतो, त्यानंतर मग पुन्हा ते जे जीव जन्म घेतात, बेसिकली कसं आहे की हे सगळं कर्मबंधनात अडकलेल्यांचं आहे, की कुठेतरी इच्छा आहेत त्यामुळे मग पुन्हा ते 84 लक्ष योनींमधून फिरत राहतात, पुन्हा त्या भौतिक जगतामध्ये जन्म येतो आहे. पण भक्तांविषयी असं नाहीच आहे. विशुद्ध भक्तांविषयी सांगायचं तर ते पुन्हा त्या भौतिक जगतात परत येण्याची काही म्हणजे प्रश्नच नसतो तो, कारण ते भगवत धामामध्ये परत गेलेले असतात. आणि म्हणून हे भगवंतांना पूर्ण गेलेले विशुद्ध भगवत भक्त असतात. ते आपण आपला देह कोणत्या पद्धतीने किंवा केव्हा त्याग करावा याची पूर्वपर्वा कधीच करत नाही. ते सर्व काही श्रीकृष्णांच्या हातात सोपवतात. त्यामुळे मग जसं आपण म्हटलं नाही इथे की हठयोग जो आहे की ज्याच्यामध्ये समाधीस्थ अवस्था, मग भगवंतांशी जोडलं जाणं. मग हा प्रश्न मी प्राणचैतन्य प्रभूजींना विचारला होता की कशा प्रकारे मग जेव्हा देहत्याग केला जातो, मग समाधीस्थ अवस्था नाहीये, की समाधी ही जी अवस्था आहे, या अवस्थेला कुठेतरी अं, अं, प्रभूजी म्हणाले होते की कर्मयोग कर्मी असतात, ते ब्रह्मामध्ये विलीन होतात, ब्रह्मज्योतीमध्ये विलीन होतात. त्यानंतर जे ज्ञानी असतात त्यांना कुठेतरी वैकुंठवासापर्यंत ते पोहोचतात किंवा परमात्मा या रूपाशी संलग्न झालेले असतात. आणि योगी जे आहेत, सर्वोत्तम योगी जे भगवान रूपाशी निगडीत, जे भगवत धामाला पोहोचतात. आणि म्हणूनच इथे आपल्याला जाणून घ्यायचं आहे की अष्टांग योग जो आहे, किंवा मग जो हठयोग, कर्मयोग, ज्ञानयोग आणि हठयोग, या आध्यात्मिक साक्षात्कार प्राप्तीच्या मार्गावर ते विसंबून असतात, की जे जे या योगाला जाणून, मग हा भक्ती योगापेक्षा वेगळा आहे. कारण कुठेतरी मग कर्मी आणि ज्ञानी अशाशी जोडलेले असतात, आणि मग त्याप्रमाणे ते ठराविक वेळ बघून आणि त्या योग्य काळीच देह त्याला केला पाहिजे, जेणेकरून त्या जन्म मृत्यूंनी भरलेल्या भौतिक जगात परत न येण्याची निश्चिती होते. कारण तेव्हा ते कर्मयोग, ज्ञानयोग, हठयोग हा मार्ग अवलंबतात. पण इथे भगवंतांनी आपल्याला जेव्हा अर्जुनाने हा प्रश्न विचारला तेव्हा सांगितलं की अष्टांग योगापेक्षा सुद्धा, म्हणजे या टप्प्याटप्प्याने जाणाऱ्या लोकांसाठी त्याप्रमाणे भगवंतांच्या धामाला पोहोचलं मग जाता निश्चितच, की मग समाधीस्थ अवस्था गाठली जाते, तीच भक्ती मार्गातनं केली जाते. आणि म्हणून इथे आपण भक्त म्हणून विशुद्ध भक्तांबद्दल जो फरक जाणवतो, की विशुद्ध भक्त याचीही पर्वा करत नाहीत, जसं आपण गेल्या काही श्लोकांमध्ये वाचलं की त्यांना कुठलीच तमा नसते, त्यांना मोक्षाची सुद्धा अपेक्षा नसते, निरपेक्ष, म्हणून त्यांना चैतन्य महाप्रभूंनी निष्काम म्हटलेलं आहे. कारण कुठल्याच फळाची अपेक्षा तिथे नसते. आणि म्हणून मग भौतिक जगाचा त्याग करता करता तो स्थळ काळाची निवड करू शकतो, कारण तो सिद्ध योगी मग जो अष्टांग योगामध्ये सिद्ध ठरलेला असतो. पण सिद्ध नसेल तर त्याचं यश योगायोगाने विशिष्ट योग्य काळी प्रयाण करण्यावर अवलंबून असते. ज्या काळी मनुष्यांचं प्रयाण होतं त्याला पुन्हा परतून यावे लागत नाही. त्या योग्य काळाचे वर्णन भगवंत पुढील शब्दात आलेलं काळ या शब्दाने दाखवतात. या काळ या शब्दाबद्दल भागवतामध्ये सुद्धा एक पूर्ण स्कंदावरती, मला वाटतं बरेच अध्याय आहेत त्याच्यावरती. सॉरी. तर त्या 11व्या अध्यायात आपण जाणतो की जेव्हा काळ म्हणजे भगवंत आहे, भगवंतांच्या सुदर्शन चक्रात काळ आहे आणि भगवंतांच्या हातात काळ आहे. आणि म्हणूनच आपण म्हणतो की भक्तांसाठी मग तो काळ सुद्धा, काळाला सुद्धा ते पर्वा करत नाहीत काळाची, कारण त्यांनी भगवंतांवर सगळं सोपवून दिलेलं असतं. आणि म्हणून विशुद्ध भक्तांनी हे भगवंतांवर सोपवून दिलेलं असतं. मग हा काळ काय सांगतोय हे आपण या श्लोकामध्ये जाणून घेऊया. अग्निर्ज्योतिर्यः शुक्लः षण्मासा उत्तरायणम् तत्र प्रयाता गच्छन्ति ब्रह्म ब्रह्मविदो जनः. येस मनीषा माताजी वाचाल. हो. हरे कृष्णा. जे परब्रह्माला जाणतात ते अग्निदेवतेच्या प्रभावामध्ये, प्रकाशामध्ये, दिवसाच्या शुभ क्षणी, शुक्ल पक्षामध्ये अथवा सूर्य जेव्हा उत्तरायणात असतो त्या 6 महिन्यामध्ये त्या भौतिक जगतात मृत्यू झाल्यावर परब्रह्माची प्राप्ती करतात. तात्पर्य, जेव्हा अग्नी, प्रकाश, दिवस आणि शुक्ल पक्षाचे उल्लेख करण्यात येतो तेव्हा जाणले पाहिजे की या सर्वांच्या अधिष्ठाता देवता आहेत, ज्या जीवांच्या मार्गक्रमणाची व्यवस्था करतात. मृत्यूसमयी मन ही मनुष्याला नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जाते.
उपर्युक्त काळी जरी मनुष्याने योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार देहत्याग केला तर त्याला निर्विशेष ब्रह्मज्योतीची प्राप्ती होऊ शकते. ज्या योगी जनांनी योगाभ्यासात प्रगती केली आहे ते देहत्याग करण्याकरता इष्ट स्थळ काळाची व्यवस्था करू शकतात, परंतु या गोष्टी इतरांच्या स्वाधीन नसतात. जर योगायोगाने शुभ क्षणी त्यांना मृत्यू आला तर जन्म मृत्यूच्या चक्रात पुन्हा परतावे लागत नाही, नाही तर ते परतून येण्याची सर्व दृष्टीने शक्यता आहे. तरीही कृष्ण भावना भावित विशुद्ध भक्ताला पुनरागमनाचे मुळीच भय नसते. मग तो देहत्याग शुभ काळी अथवा अशुभ काळी किंवा योगायोगाने अथवा पूर्व योजनेनुसार करो. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण. आता इथे कसं दाखवलेलं आहे, तर इथे काही काळ दिलेला आहे, जो काही ठराविक काळ आपण म्हणतो ना, की पौर्णिमा, अमावस्या आणि मग शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष, हे जे वॅनिंग वॅक्सिंग म्हणजे जे चंद्राच्या ज्या कला आहेत, तर त्याप्रमाणे आपल्याला काही काळाबद्दल सांगितलेलं आहे. आणि अथवा म्हणजे शुक्ल पक्षामध्ये किंवा सूर्य जेव्हा उत्तरायणामध्ये असतो, आता आपण बघतो की संक्रांतीनंतर मग हे जे उत्तरायण आणि दक्षिणायन आहे, की 6 महिने उत्तरायण आणि दक्षिणायन, तर त्याप्रमाणे या ज्या अग्नी, प्रकाश, दिवस आणि शुक्ल पक्षाचा उल्लेख जो केलेला आहे, या सगळ्याच्या देवता आहेत. अग्नीचा म्हणजे इंद्र देवता आहे, अग्नी देवता आहे, सूर्य देवता आहे. या सगळ्यांचा या अधिष्ठाता म्हणजे या सगळ्या देवतांशी ते संलग्न आहे. मग ज्या जीवांच्या मार्गक्रमणाची, कारण कसं आहे की हे जे इष्ट देवदेवता आहेत, मग ते भगवंतांच्याच आधिपत्याखाली जीवांच्या ज्या काही नैसर्गिक गरजा असतात त्याची स्फूर्ती करत असतात. त्याचप्रमाणे याही गोष्टीची व्यवस्था करतात आणि मन हे मनुष्याला नवजीवनाच्या मार्गावर घेऊन जात असतं. मग इथे आता भक्ती योगाचा जो मार्ग दिलेला आहे, की आपल्याला जेव्हा ठराविक म्हणजे जे सिद्ध योगी असतात ते या समाधीस्थ अवस्थेत किंवा ज्या हठयोगातून जातात, ते त्या वेळेला आणि त्या काळाला त्या पर्टिक्युलर मग योगायोगाने शुभ क्षणी त्यांना मृत्यू आला तर त्यांना मृत्यू चक्रात पुन्हा त्या चक्रामध्ये परतून यावं लागत नाही. ते देहत्याग करण्याकरता इष्ट स्थळ काळाची व्यवस्था करू शकतात. कारण की ज्यांनी योगाभ्यासामध्ये प्रगती केलेली आहे, की ज्यांनी हा अभ्यास करून मग जो हठयोगाचा अष्टांग योगाचा अभ्यास केलेला आहे, मग ही गोष्ट खूप ठराविक काळांमध्ये शक्य होती. आणि त्यावेळेला तसं करून कदाचित त्याप्रमाणे त्यांनी योगायोगाने जर त्या योग्य काळी आपला देहत्याग केला तर निश्चितच कुठेतरी त्यांना पुन्हा या भौतिक जगतामध्ये परत यावं लागत नाही. पण हे कुठेतरी जरतर झालं इथे, कुठेतरी कुठेतरी साशंकपणा दाखवला गेलाय. पण भगवत भक्ता म्हणजे भक्ताच्या बाबतीमध्ये हा प्रश्नच उद्भवत नाही. कारण तिथे कुठेच त्याला मोक्षाचं आहे, त्याला भयच नसतं या गोष्टींचं. कुठल्याही काळी मृत्यू आला तरी त्याला माहिती आहे की मला भगवतधाम मिळणार आहे. कारण इतकी त्याला खात्री असते, कारण त्या भक्तीच्या मार्गावर तो कृष्ण भावना भावित संपूर्णपणे त्यांनी भगवंतांना शरण गेलेला असतो. आणि म्हणून अशा या शुद्ध भक्ताला या गोष्टीची तमा अजिबात नसते. पण इथे आपल्याला जो काळ दिलेला आहे, मग हा उत्तरायण दक्षिणायनचा आणि या पर्टिक्युलरली मग जे 6 महिन्याचे काळ आहे त्याच्यातला जो योग्य काळ आहे, मग बऱ्याच वेळेला आपण या तिथीनुसार आणि जे शुभ काळ दाखवले जातात, आपण बघतो कालनिर्णयमध्ये, पंचांगामध्ये, मग असे शुभ काळ काही गोष्टी ज्या आपण ठराविक सण समारंभ केले जातात, ते या गोष्टींचं आणि ग्रहांची त्या पर्टिक्युलर दिशा आणि त्याप्रमाणे त्यांची वेळ बघून आणि त्याप्रमाणे ती शुभ आणि अशुभ वेळ ठरवलेली असते. आणि म्हणूनच इथे म्हटलं की त्या योगायोगाने त्या सगळ्या योग्य काळामध्ये जर त्यांनी देह ठेवला तर त्याप्रमाणे ते स्थळ काळाची ही सगळी निवड करून करतात, तर निश्चितच त्यांना कुठेतरी भगवत धाम मिळण्याची शक्यता असते. मग पुढचा भाग याचा आहे, धूमो रात्रीस्तथा कृष्ण क्षणमासा दक्षिणायनम तत्र चांद्रम संयोग ज्योतिर्योगी प्राप्य निवर्तते. येस, रसिका माताजी वाचणार? कोणाला अजून वाचायची इच्छा आहे? वाचू का वाचू का मी? मात्र? हा हो, वाचा. कोणी वाचा. वाचा येत नव्हते. वाचा माताजी वाचा. मनीषा माताजी, तुम्हाला लिव्ह करायचंय का थोड्या वेळाने? हो. ते ठीक इथे आहे, तुम्ही थोडस एकदा वाचा. प्रॉब्लेम होतोय इथे. लॅपटॉप मध्ये थोडा प्रॉब्लेम होतो. बरं बरं, तुम्ही वाचा मग. अच्छा, ठीक आहे रसिका माताजी, काही हरकत नाही. मनीषा माताजी वाचू शकता मग तुम्ही, हा. तुम्हाला जेव्हा लिव्ह धूर करायचं आहे हा तेव्हा. धूर येस. रात्र कृष्ण पक्ष किंवा दक्षिणायनामध्ये जो योगी मरण पावतो तो चंद्रलोकाची प्राप्ती करतो, परंतु तो पुन्हा परत येतो. श्रीमद
भागवताच्या 3ऱ्या स्कंदामध्ये कपिल मुनी सांगतात की या भूतलावर जे सकाम कर्म करण्यामध्ये आणि यज्ञ करण्यामध्ये निपुण आहेत त्यांना मृत्यूनंतर चंद्रलोकाची प्राप्ती होते. असे उन्नत जीव चंद्रावर साधारणपणे 10,000 वर्ष देवतांच्या गणनेनुसार वास्तव्य करतात आणि सोमरस पान करून जीवनाचा उपभोग घेतात. कालांतराने ते पृथ्वीवर परत येतात. याचा अर्थ असा होतो की स्थूल इंद्रियांना दृश्य नसले तरी लोकावर असे उच्चतर श्रेणीचे जीव निवास करतात. हरे कृष्णा माताजी. हरे कृष्ण हरे कृष्ण. तर अशा प्रकारे आपल्याला जे आधीच्याही श्लोकामध्ये की या काळामध्ये मग हे जे धूर रात्र आणि कृष्ण पक्ष हे कुठेतरी दिवस शुक्ल पक्ष आणि ज्याप्रमाणे आपण प्रकाश बघितला तर त्याच्या बरोबर विरुद्ध हा दक्षिणायन काळ आहे. मग त्याच्यामध्ये मग जो त्याला कुठेतरी डार्कनेस आणि ब्राईटनेस हा जो प्रकार की मग ज्या कला असतात आणि पर्टिक्युलर जो काळ असतो सॉरी तर अशा याचं वर्णन भूतलावर जे सकाम कर्मामध्ये मग भागवताच्या 3ऱ्या स्कंदामध्ये कपिल मुनींनी याबद्दल सांगितलेलं आहे की जे सकाम कर्मात की याच्याही आधी आपण बघितलं की सकाम कर्मी जे रजोगुणामध्ये आहे. मग 17व्या अध्यायात आपण जेव्हा जाणू की यज्ञ दान आणि तप हे सत्व रज आणि तमो या 3 गुणांच्या मार्फत कशा प्रकारे केलं जातं. मग त्यामध्ये हा जो यज्ञ केला जातो तो सकाम कर्मी म्हणजे यज्ञ याग केले जातात पण ते कशासाठी केले जातात स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी केले जातात. तिथे भगवंतांच्या इंद्रिय तृप्तीसाठी नसतं काही. आणि म्हणूनच इथे दिलेलं आहे की त्यांच्या मृत्यूनंतर मात्र त्यांना चंद्रलोकाची म्हणजेच काय जो तुम्हाला सांगितलं की पृथ्वीच्या वर जे 7 लोक आहेत की ज्याच्यामध्ये भूवर मग जनलोक महरलोक तपरलोक आणि मग इंद्रलोक आहे म्हणजे हे सगळे लोक होऊन ब्रह्मलोक हा सर्वात श्रेष्ठ तिथे पृथ्वीच्या वरती दाखवलेला आहे. तो सुद्धा मग स्वर्गलोकच आहे. मग तिथे सगळी सुखाचे अगदी ऐहिक सुखाचा उपभोग घेतला जातो. सोमरसाचं पान केलं जातं आणि या सगळ्यावरती पुन्हा 100 वर्ष मग भले 10,000 वर्ष तो काळ दाखवलेला आहे पण पुन्हा तिथे पुण्य क्षीण झाल्यावर पुन्हा उलटून या मृत्यूच्या काळामध्ये यायला लागतं. मृत्यू लोकावरती यायला लागतं. हा जो अशाश्वतम दुःखालयम जे आपण बघितलं की भगवंत सांगतायत की हे अशाश्वतम दुःखालयम का दुःखालयम जन्म मृत्यू जरा व्याधी यांनी पूर्णपणे त्रासलेला आहे. आणि म्हणून स्थूल इंद्रियांना दृश्य नसले तरी चंद्रलोकावर असे उच्चतर श्रेणीचे जीव निवास करत असतात. कारण कशा प्रकारे की ते सदृश नसले म्हणजे स्थूल आणि सूक्ष्म असे देह आपण बघतो ना तर अशा प्रकारे हे उच्च श्रेणीचे जीव असतात जे स्वर्ग लोकामध्ये गेलेले असतात ते त्या इंद्रियांमार्फत त्याचा उपभोग घेत असतात. कारण त्यांना कुठेतरी स्वर्ग लोकाची प्राप्ती झालेली असते. मग सकाम कर्मी असतात ते त्यांनी यज्ञ या किंवा काही पुण्यकर्म केलेलं असतं पण तिथे पुण्यकर्मामध्ये मग पुन्हा भगवंत मिसिंग असतात. हो एक मिनिट हा दादा गेला तरी चालेल. हा सो अशा प्रकारे या काळाचं जे दिलेलं आहे की इथे मग विशुद्ध भक्त आणि हे जे सकाम कर्मी मग जे देवी देवतांचे लोक जरी प्राप्त करत असले तरी पुन्हा उलटून त्यांना मृत्यू लोकामध्ये पुन्हा परत यावं लागतं. शुक्ल पक्षामध्ये आपण बघितलं तसं आपण कृष्ण पक्षामध्ये बघितलेलं आहे की दक्षिणायनामध्ये आणि उत्तरायणामध्ये मग कशा प्रकारे उत्तरायणामध्ये निश्चितच कुठेतरी अंधुक अशी शक्यता असते की पुन्हा ते मृत्यू लोकामध्ये परतून येणार नाहीत. पण दक्षिणायनामध्ये सांगितलेले चंद्रलोकाची प्राप्ती होते आणि पुन्हा ते मृत्यू लोकामध्ये म्हणजेच पृथ्वीवरती पुन्हा परतून येतात. शुक्ल कृष्णे गती येते जगत शाश्वते मते एकया यात्यना मृत्युम अन्य यावर्तते पुनः. हरे कृष्णा. हा वाचू का मी? हो वाचू शकता ना. हरे कृष्ण. हरे वैदिक मतानुसार प्रकाशमय आणि अंधकारमय असे या जगतातून प्रयाण करण्याचे 2 मार्ग आहेत. जेव्हा मनुष्य प्रकाशमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येत नाही, परंतु जेव्हा अंधकारमय मार्गातून प्रयाण करतो तेव्हा तो परत येतो. तात्पर्य काय? आचार्य बलदेव विद्याभूषण यांनी छांदोग्य उपनिषदातून नंबर दिलेला आहे त्याच्यामध्ये हो प्रयाण मार्गाचे आणि परत येण्याचे हेच वर्णन उद्धृत केले आहे. जे सकामकर्मी आणि दार्शनिक तर्कवादी आहेत ते अनादी कालापासून अविरतपणाने ये जा करीत आहेत. वास्तविकपणे
ते श्रीकृष्णांना शरण जात नसल्यामुळे त्यांना अंतिम मोक्ष प्राप्ती होत नाही. हरे कृष्ण. आणि म्हणून इथे प्रयाण करण्याचे म्हणजे जसं म्हटलं की प्रयाणकाले की मग हे शुद्ध भक्त नाही तर विशुद्ध भक्त नसून इथे दक्षिणायन आणि उत्तरायण मधला जो फरक की प्रकाशकाळी आणि अंधकार समय जे जो आपल्याला शुक्ल पक्ष दाखवला आणि कृष्ण पक्ष दाखवलेला आहे. मग प्रकाशमय काळ आहे आणि हा म्हणजे तो प्रकाशाचा म्हणजे दिवसाचा काळ आहे आणि हा रात्रीचा दूर रात्र आणि अंधकारमय असा हा काळ आहे जो दक्षिणायनाचा काळ आहे. आणि त्या काळामध्ये जर प्रयाण केलं गेलं तर पुन्हा ते परतून या मृत्यूलोकामध्ये परत येतात. पण प्रकाशमय हे जर शुक्ल पक्षामध्ये जर प्रयाण केलं मग म्हणूनच जे सांगितलेलं आहे की सिद्ध योगी जे ज्यांनी ही सिद्धी मिळवलेली आहे आणि जे या हठयोगाचे अवलंबन केलेलं आहे ते निश्चितच या काळाचं कुठेतरी वर्णन केलेलं आहे. आणि त्या काळाला धरून मग ते स्वतःच्या देहाचा त्याग करतात आणि प्रयाण करतात. मग अशा प्रकारे तिथे कुठेतरी अंधुकसं असं दाखवलेलं आहे की मग ते कदाचित भौतिक जगतामध्ये परतून येत नाही. परंतु जे अंधकारमय जगतातून अंधकारमय अशा काळामधून समाधीत सावता किंवा प्रयाण करतात तेव्हा मात्र ते निश्चितच पुन्हा उलटून या भौतिक जगतात परत येतात. म्हणजे कारण का कारण ते तिथे कृष्ण भावना वाढीस लावत नाही. ते भगवंत तिथे मिसिंग आहे. तो कृष्णांना शरणच येत नाही. कृष्ण भावना जोपासत नाही. मग पुन्हा उलटून तिथे कर्माचं बंधन आहेत. कारण कुठेतरी मग इच्छा आकांक्षा लागल्यात. मग हे उपभोगले ते उपभोगले पण मला हे अजून हवंय मला ते अजून हवंय. मग त्या सगळ्या इच्छा आकांक्षा आणि मग पुन्हा त्या कर्मामध्ये अडकवणार पुन्हा त्या कर्मबंधनातून अडकून पुन्हा त्या 84 लक्ष योनीतून जन्म घेऊन जन्म मृत्यू जरा व्याधी या दुःखालयम अशाश्वतम अशा या चक्रामध्ये फिरत होतो आणि फिरत असतो मनुष्य. आणि मग त्याला अंतिम मोक्ष प्राप्ती होऊ शकत नाही. नैते श्रुती पार्थ जान योगी मुह्यति कश्चन तस्मात् सर्वेषु कालेषु योगयुक्ता भवार्जुन. येस कोणाला वाचायचंय? योजना माताजी वाचू शकते. हा, हरे कृष्ण माताजी. हे हरे कृष्ण. अर्जुना, भक्त जरी हे दोन्ही मार्ग जाणत असले तरी ते कधीच मोहित होत नाहीत. म्हणून तू सदैव भक्तीमध्ये युक्त हो. तात्पर्य: भौतिक जगातून प्रयाण करताना जीव ज्या दोन मार्गांचा अवलंब करू शकतो त्या मार्गांनी अर्जुनाने विचलित न होण्याचा उपदेश या ठिकाणी श्रीकृष्ण अर्जुनाला देत आहेत. आपले प्रयाण योगायोगाने किंवा पूर्वयोजनेनुसार होईल याची चिंता भगवत भक्ताने कधीच करू नये. भक्ताने कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित होऊन हरे कृष्ण जप केला पाहिजे. त्याने जाणले पाहिजे की या दोन मार्गांपैकी कोणत्याही मार्गाचे चिंतन करणे हे त्रासदायक गोष्ट आहे. कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये सदैव युक्त राहणे होय. यामुळे भगवतधामात जाण्याचा मनुष्याचा मार्ग हा सुलभ, निश्चित आणि सुखरूप होईल. या श्लोकामध्ये योगयुक्त हा शब्द विशेष करून महत्वपूर्ण आहे. जो योगामध्ये दृढ आहे तो आपल्या कार्याद्वारे निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो. श्रीरूप गोस्वामी सांगतात की अनासक्तस्य विषयान यथार्ह मुहपयुज्यतः. मनुष्याने भौतिक क्रियांपासून अनासक्त झाले पाहिजे आणि सर्व काही कृष्ण भावनेमध्ये केले पाहिजे. या युक्त वैराग्य नामक पद्धतीद्वारे मनुष्याला सिद्धी प्राप्त होते. यास्तव भक्त अशा वर्णनांमुळे विचलित होत नाहीत, कारण त्याला माहीत असते की त्याचा भगवत धामातील प्रवेश हा भक्तीद्वारे निश्चित होतो. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण. या संदर्भात खूप छान असं काल श्रीपाद अनिंद्र प्रभू म्हणून ऐंद्र प्रभू यांचं एक छान म्हणजे इस्कॉनच्याच आपल्या ह्याच्यावर पोस्ट केलं गेलंय. तर खूप दीप्ती माताजी म्हणून आहेत त्यांनी पोस्ट केलंय. तर इतकं ते समर्पक वाटलं मला आता या श्लोकाची की इंग्लिशमध्ये आहे. यू कॅन डाय एनी टाइम. When you chant round 16 rounds, you should think, this is my last chance to cry for mercy of Radha and Krishna. And when you come to the last round, you should think, this is my last chance to try to please Radha and Krishna. And when you come to the last mantra of the last round, chant in a way that they are convinced. And when you come to the last Hare, if Krishna didn't hear me with all these mantras, let me call Radharani like my last breath. And then we should chant another 16 rounds in the same mood. म्हणजे इतकं, कारण निश्चिती कुठल्याच गोष्टीचं नाही. जसं आपण आता याच्याशी समर्पक का वाटलं की भगवत भक्ताला या कशाचीच तमा नसते. जो भक्त आहे तिथे
अर्जुनाला भगवंत हाच उपदेश देत आहेत की तू या जे काही शुक्ल पक्ष, कृष्ण पक्ष आणि हा जो काळ, अंधकारमय प्रकाशमय काळ, या काळाची कुठेही तमा न बाळगता तू फक्त या नामस्मरणामध्ये स्वतःला गुंतव आणि तू दृढपणे स्थित होऊन, भक्ताने कृष्ण भावनेमध्ये दृढपणे स्थित होऊन हरे कृष्णाचा जप केला पाहिजे. कारण का त्यांनी जाणलं पाहिजे की दोन मार्गांपैकी कोणत्याही मार्गाचं चिंतन करणं ही त्रासदायक गोष्ट आहे. कृष्ण भावनेमध्ये तल्लीन होण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे भगवंतांच्या सेवेमध्ये सदैव युक्त होणे होय. आणि म्हणूनच ते चॅन्टिंग, आणि ते चॅन्टिंग अशा प्रकारे करायचं की नाही माहिती हो आपल्याला कुठल्या क्षणी काय होणार आहे. आणि म्हणूनच तुम्ही ते इतकं इफेक्टिव्ह करण्याचा प्रयत्न केला पाहिजे की पुन्हा पुन्हा भगवंताला. आणि म्हणूनच हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम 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 हरे. या आंतरिक शक्तीशी आपण बोलतो आहोत आणि आंतरिक शक्तीला आपण विनवतो आहोत कृष्णाच्या की तुझ्या भक्तीत, तुझ्या सेवेमध्ये मला ठेव. आणि म्हणूनच मग आज मला वाटतं प्रेमकिशोरी माताजी सकाळी भागवताचा वर्ग घेत होता. खूप छान त्यांनी खूप छान उदाहरणं दिली आणि त्याच्यातनं त्यांनी सांगितलं की मग एक जण कोणीतरी म्हणतो की मला एवढं आहे सेवा, या करायचंय, ते करायचंय, माझा दिवस याच्यामध्ये जातो, मला बाकी पण गोष्टी आहेत. मग इथे या सेवांनी कन्फ्यूज होऊन स्वतःला कशा प्रकारे तुम्ही ठरवलं पाहिजे की तुम्हाला काय करायचं आहे आणि कशाला प्रायोरिटी द्यायची आहे. जसं आपण म्हटलं की या पराशक्ती आणि अपराशक्ती याच्यामध्ये तटस्थ शक्तीवर आपल्याला का ठेवलंय जीवाला? कारण आध्यात्मिक आहे तो मूळ, पण त्याला ठरवायचंय की त्याला भौतिकतेमध्ये गुंतून पडायचंय का त्याला आध्यात्मिक प्रगती साधायची. आणि म्हणून मग आज खूप छान प्रश्न विचारलेले त्या भागवतामध्ये, म्हणून मला आता उल्लेख करा वाटला. आणि माताजीने खूप सुंदर ते स्पष्टीकरण दिलं, त्यांना खूप डिटेल्ड असं हे दिलं की मग एखादा भक्त की त्याला भक्ती करायची आहे पण त्याला बाकी गोष्टी सोडून भक्ती करायची आहे. मग त्यांनी स्वतःचा योगा सोडला, एक्सरसाइज सोडली, की डिटॅच्ड लाईफ जगायचं म्हणून असं केलं. पण मग तिथे माताजी सांगत होत्या की इथे कृष्ण कुठेच सांगत नाही, मग तुम्ही मला रेफरन्स द्या बरं की भगवद्गीतेमध्ये कृष्णाने सांगितलंय सगळं सोडून द्या आणि मग तुम्ही हे सगळं करा. तर असं नाही. सर्व सर्व धर्मान परित्यज्य मामेकम शरणम व्रज. पण भगवंत अर्जुनाला आणि युधिष्ठराला सांगत नाही तुम्ही तुमचा गृहस्थ धर्म सोडा आणि तुम्ही फक्त हा कृष्ण भावना जोपासा, नाही. तर तुम्ही तुमच्या सगळ्या गोष्टी, तुमच्या सगळ्या जबाबदाऱ्या, तुमच्या सगळ्या कमिटमेंट्स तुम्ही पार पाडणं हे आवश्यकच आहे. त्याचप्रमाणे तुम्ही तुमच्या शरीराची काळजी घेणं हे तितकंच आवश्यक आहे. कारण जर कृष्ण भावनेमध्ये स्वतःला दृढ करायचं असेल, आध्यात्मिक प्रगती साधायची असेल, तर माध्यम काय? देह. जरी मी देह नाही, मी आत्मा आहे असं भगवंत सांगतायत दुसऱ्या अध्यायामध्ये, पण त्या आत्मरूपी ती ती जी आत्मिक जी काही आपल्याला साक्षात्कार करायला घ्यायचा आहे, स्वतःला जाणून घ्यायचं आहे, त्यासाठी त्या देहाची काळजी घेणं, कारण त्या देहाच्या माध्यमातूनच आपण जोडलं जातो. त्याचप्रमाणे मन, आपला देह तर आहेच, शरीर आहे आपलं, पंचमहाभूत आहे, पण त्याचप्रमाणे आपलं सूक्ष्म शरीर मन. मग कुठेही आपण मनाला आपण गिवअप नाही करून चालत. मनाला मार्गदर्शन करायचंय. मनाला आपण सोडून देऊन, भगवंत इथे कुठेच सांगत नाही की तुम्ही मनाला सोडून द्या, त्या मनाकडे लक्ष देऊ नका, नाही. त्या मनाला मार्गदर्शन करा. आणि ते मार्गदर्शन आपण या आध्यात्मिक गुरूंच्या मार्गदर्शनाखाली त्या मनाला मार्गदर्शन केलं तर ते मन बरोबर ट्रॅकवर चालेल. नाहीतर ते भरकटतं हो, ते भरकटायला वेळच लागत नाही. असं ते कुठे कुठे पळत असतं. पण त्याला माइंड करायचंय, माइंड युअर माइंड, त्याला मार्गदर्शन करायचंय, त्याला ट्रेन करायचंय. सोडून नाही द्यायचे कुठल्या गोष्टी, गिवअप नाही करायच्या आहेत किंवा कुठल्याही. म्हणून तर भगवंतांनी 5व्या अध्यायात सांगितलंय ना, कृष्ण भावना भावित कर्म का श्रेष्ठ सांगितलेलं आहे. कारण ते निष्काम पद्धतीने केले जाते. ती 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 जी भावना आहे ना, ती जोपासणं खूप कठीण आहे हो, पण तोच तर प्रयत्न आपण केला पाहिजे. की मग नोकरी करा, सगळं करा. रूप गोस्वामी सांगतात की त्यांनी सांगितलं की अशा प्रकारे हे जे गोस्वामी आहेत त्यांनी खूप सुंदर असं आपल्याला पुढे गाईड केलेलं आहे की सगळं करा, मग त्यापैकी तुम्ही जे अर्थ कमवता आहात त्याच्यापैकी 50% तुम्ही कृष्ण भावना भावित किंवा ज्या आध्यात्मिक प्रगतीसाठी द्या, 25% स्वतःच्या इमर्जन्सीसाठी, 25% तुम्ही तुमच्या नातेवाईकडे. म्हणजे कुणालाही असं वाऱ्यावर टाकायला सांगत नाही हो कृष्ण. कुठेही सगळं सोडून द्या आणि तुम्ही जंगलात जा आणि संन्यास घ्या, नाही. तिथे अर्जुनाला भगवंत नाही सांगतायत हो संन्यास घ्यायला, तो तू युद्ध कर. युद्ध करणं तुझं कर्तव्य आहे, तसंच आपलं कर्तव्य काय? त्या कर्तव्यापासून पळायचं नाही. तर इथे खूप छान म्हणजे आज ते डिस्कशन चांगलेलं आणि माताजीने खूप छान समजावलं. तर
इतकं सुंदर समजायला की तेच. आणि मग भक्तांचं असोसिएशन. आणि म्हणूनच आपण जेव्हा म्हणतो की भक्तीचा पहिला टप्पा हा श्रद्धा असला तरी त्याची पुढे जेव्हा वृद्धी होते, ते वृद्धिंगत करायला भक्तांचाच संघ आवश्यक आहे. नाहीतर मायेमध्ये असे गुरफटताय हो तुम्ही. माया तुम्हाला खेचतीये, पण त्या मायेमध्ये सुद्धा आपण टक धरून राहणं आणि कृष्ण भावना जोपासून राहणं आणि त्या कृष्ण भावनेला वृद्धिंगत करणं इज चॅलेंज. आणि तेच करण्यासाठी आपल्याला कशाचा आधार घ्यायचा? नामस्मरणाचा आधार घ्यायचा. नामस्मरणाचा हा इतका छान धागा आहे जो आपल्याला त्या गोलोकाला जोडतो आहे. आणि याच्यासाठी ती दृढता आवश्यक आहे. आणि म्हणूनच तो आपल्या दृढतेमुळे तो निरंतर कृष्ण भावनेमध्ये युक्त असतो. म्हणून रूप गोस्वामी इथे सांगतायत, अनासक्तस्य विषयान यथार्हमुर उपयुज्यतः, की उपयुज्यतः, की मनुष्याने भौतिक क्रियांपासून अनासक्त झालं पाहिजे आणि सर्व काही कृष्ण भावनेमध्ये केलं पाहिजे. कारण इथे कुठेतरी जो मोह आहे. म्हणून आपण जेव्हा कवी कृष्णराज यांनी पण चैतन्य चरितामृतामध्ये सांगितलेलं आहे की कृष्णराज कविराज शर्मा की ज्यांनी सांगितलेलं आहे की आत्मे इंद्रियां वांछे तारू नाम काम, जी लस्ट आणि लव, की मग स्वतःच्या इंद्रिय तृप्तीसाठी करतात ते, तो मोह आहे. पण श्रीकृष्ण इंद्रियां वांछ तारो नाम प्रेम, मग ते तुम्ही त्या प्रेम भावनेने करता. भक्तिभाव, तो भक्तीचाच श्रद्धाचा टप्पा तुम्हाला प्रेम भावनेपर्यंत वृद्धिंगत आणि त्या मार्गावरती तुम्हाला उन्नत करत असते. आणि म्हणूनच सर्व काही कृष्ण भावनेमध्ये केलं पाहिजे. कृष्ण भावना भावित कर्म या युक्त वैराग्य नामक पद्धतीद्वारे मनुष्याला सिद्धी प्राप्त होते. आणि अशा वर्णनांमुळे भक्त विचलित होत नाही. म्हणून इथे कसं आहे ना, की या सगळ्या ज्या बाकी योगिक आणि या सगळ्या ज्या गोष्टी आहेत, भगवंत इथे सांगतायत की हा योगाचा अभ्यास जोडलं जाणं. मग जेव्हा अर्जुनाने सांगितलं की द्वापार युगामध्येच हे शक्य नव्हतं, तर कलियुगामध्ये तुम्ही कुठला योग साधणार आहात? कुठली योग पद्धती इतकी मन विचलित? त्याच्यासाठी खूप साधना तप आवश्यक आहे. म्हणून मग भगवंतांनी भोंदूगिरीपासून स्वतःला मिथ्याचार नकोय भगवंतांना. जे करायचं आहे ती भावना जोपासायची. आणि म्हणून त्या भक्तीच्या मार्गाला भगवंतांनी श्रेष्ठ म्हटलेलं आहे. आणि म्हणूनच भगवत भक्ती ही भगवत नामातील प्रवेश हा भक्तीद्वारे निश्चित होतो. काही अडचण आहे का? काही प्रश्न आहेत याबद्दल? समजलेत आतापर्यंत श्लोक? या 5 श्लोकांविषयी काही शंका आहे? काही प्रश्न आहेत? सुवर्णा माताजी, रसिका माताजी, मनीषा माताजी, योजना माताजी? नाही माताजी, कळलंय. ठीक आहे, आपण पुढे जाऊ. वेदेषु यज्ञेषु तपसु चैव दानेषु यत् पुण्यफलं प्रदिष्टम् अत्येति तत्सर्वमिदं विदित्वा योगी परम स्थानमुपैति चाद्यम्. हरे कृष्ण. कोणाला वाचायचंय? सुवर्णा माताजी, हरे कृष्ण. तुम्ही अनम्यूट होऊ शकता का? नवीन भक्ताला वाचायचं असेल तर. योजना माताजी वाचणार नाही तर मला तर त्या म्यूट. हो, वाचते माताजी. हरे हरे कृष्ण. जो मनुष्य भक्ती मार्गाचा स्वीकार करतो तो वेदाध्ययन, तपस्या, दान देणे किंवा दार्शनिक तथा सकाम कर्म इत्यादी करण्यापासून जो फल प्राप्त होते त्या फलापासून वंचित होत नाही. केवळ पूर्ण सेवा केल्याने त्याला हे सर्व प्राप्त होते आणि अखेरीस त्याला परम शाश्वत धर्माची प्राप्ती होते. तात्पर्य: हा श्लोक म्हणजे विशेष करून 7व्या आणि 8व्या अध्यायात वर्णन करण्यात आलेल्या कृष्ण भावनामृताच्या. माताजी, एक सेकंद. नो प्रॉब्लेम. हा श्लोक म्हणजे विशेष करून 7व्या आणि 8व्या अध्यायात वर्णन करण्यात आलेल्या कृष्ण भावनामृताच्या भक्तियोगाच्या वर्णनाचा सारांश आहे. मनुष्याने आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली वेदाध्ययन करणे आवश्यक आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली वास्तव्य करीत असताना अनेक प्रकारच्या तपस्या केल्या पाहिजेत. ब्रह्मचार्याने आध्यात्मिक गुरुच्या केवळ आध्यात्मिक गुरुच्या गृही केवळ एका सेवकाप्रमाणे राहिले पाहिजे आणि दारोदारी भिक्षा मागून ती गुरुला अर्पण केली पाहिजे. तो केवळ गुरुच्या आज्ञेनेच अन्न ग्रहण करतो आणि जर एकाच दिवशी गुरुने त्याला भोजनाकरिता बोलवले नाही तर शिष्याला उपवास करावा लागतो.
ब्रह्मचर्य व्रताचे आचरण करण्यासाठी वैदिक संस्कृतीचे हे काही नियम आहेत. शिष्याने गुरुच्या मार्गदर्शनाखाली 5 ते 20 वर्षांपर्यंत वेदाध्ययन केल्यानंतर तो चारित्र्यवान सदाचारी व्यक्ती होतो. वेदाध्ययन हे आराम खुर्चीत बसून गप्पा मारणाऱ्या तत्वज्ञानांसाठी नसून चरित्र निर्मितीकरिता असते. या प्रशिक्षणानंतर ब्रह्मचार्याला विवाह करून गृहस्थाश्रमात प्रवेश करण्याची अनुमती दिली जाते. गृहस्थाश्रमात असताना त्याला अनेक यज्ञ करावे लागतात, जेणेकरून तो अधिक उन्नती करू शकेल. त्याने देश, काल, परिस्थिती अनुरूप भगवद्गीतेत सांगितल्याप्रमाणे सात्विक, राजसिक आणि तामसिक दानामधील भेद जाणून दान दिले पाहिजे. गृहस्थ जीवनातून निवृत्त होऊन वानप्रस्थाश्रमाचा स्वीकार केल्यावर त्याला अरण्यवास, वल्कले धारण करणे, अक्षोर इत्यादी कठोर तपस्या करावी लागते. ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रमाच्या नियमांचे पालन केल्याने मनुष्य जीवनाच्या सिद्धावस्थेप्रत उन्नत होतो. त्यापैकी काही जण स्वर्गलोकाप्रत उन्नत होतात आणि अधिक प्रगती केल्यावर ते आध्यात्मिक विश्वातील निर्विशेष ब्रह्मज्योतीत किंवा वैकुंठ लोकात किंवा कृष्ण लोकात मुक्त होतात. वेदांमध्ये या मार्गाचे दिग्दर्शन करण्यात आले आहे. परंतु कृष्ण भावनेचे सौंदर्य यातच आहे की भक्तीमध्ये युक्त झाल्याने मनुष्य त्वरितच वर्णाश्रमाच्या सर्व कर्मकांडांच्या पलीकडे जातो. इदम विदित्वा हे शब्द दर्शवितात की भगवद्गीतेच्या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये भगवान श्रीकृष्णांनी सांगितलेल्या उपदेशांना मनुष्याने जाणले पाहिजे. मनुष्याने हे अध्याय पंडित्याने किंवा मानसिक तर्कवादाने जाणण्याचा प्रयत्न न करता भक्तांच्या सान्निध्यात श्रवण करून जाणून घेतले पाहिजेत. 7वा अध्याय ते 12वा अध्याय यामध्ये गीतेचे संपूर्ण सार आहे. पहिले 6 अध्याय आणि शेवटचे 6 अध्याय म्हणजे मधल्या 6 अध्यायावर आवरण असल्याप्रमाणे आहेत आणि हे मधील 6 अध्याय भगवंतांनी विशेष करून सुरक्षित ठेवले आहेत. भक्तांच्या सत्संगामध्ये भगवद्गीता विशेषतः मधील 6 अध्याय जाणून घेण्या इतपत जर कोणी भाग्यवान असेल तर तो तात्काळ तपस्या, यज्ञ, ज्ञान, तर्क इत्यादींच्या पलीकडे जाऊन स्तुत्य बनतो, कारण या सर्व क्रियांचे फल मनुष्याला केवळ कृष्ण भावनेद्वारे प्राप्त होऊ शकते. ज्याला भगवद्गीतेवर अल्पशी देखील श्रद्धा आहे त्याने भक्तांकडून भगवद्गीतेचे ज्ञान प्राप्त केले पाहिजे. कारण 4थ्या अध्यायाच्या प्रारंभी स्पष्टपणे सांगण्यात आले आहे की भगवद्गीता ही केवळ भक्तच जाणू शकतात. इतर कोणीही भगवद्गीतेचा उद्देश पूर्णपणे जाणू शकत नाही. म्हणून मनुष्याने भगवद्गीता ही मानसिक तर्कवाद्यांकडून न जाणता कृष्ण भक्तांकडूनच जाणून घेतली पाहिजे. हे श्रद्धेचे लक्षण आहे. जेव्हा मनुष्य भक्ताचा शोध करतो आणि शेवटी त्याला भक्तांची संगती प्राप्त होते, तेव्हाच वस्तुतः मनुष्य भगवद्गीता जाणण्यास आणि तिचे अध्ययन करण्यास प्रारंभ करतो. भक्तांच्या सत्संगामध्ये प्रगती केल्याने मनुष्य भक्तिपूर्ण सेवेमध्ये तो स्थित होतो आणि अशा सेवेमुळे भगवान श्रीकृष्ण यांच्या लीला, रूप, कार्य, नाम इत्यादींशी संबंधित असणारे सारे संदेह नाहीसे होतात. हे सारे संदेह पूर्णपणे नष्ट झाल्यावर मनुष्य आपल्या अध्ययनामध्ये दृढ होतो. त्यानंतर भगवद्गीतेच्या अध्ययनाने त्याला आनंद प्राप्त होतो आणि आपण सदैव कृष्ण भावना भावित असल्याची भावना त्याला प्राप्त होते. अत्यंत उन्नतावस्थेमध्ये मनुष्य पूर्णपणे श्रीकृष्णाच्या प्रेमामध्ये पडतो. जीवनाच्या या परमोच्च सिद्धावस्थेमुळे मनुष्याला श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची, गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते आणि त्या ठिकाणी भक्त नित्य आनंदमयी होतो. या प्रकारे भगवद्गीतेच्या अक्षर ब्रह्मयोग या 8व्या अध्यायावरील भक्तिवेदांत भाष्य संपन्न. हरे कृष्ण माताजी. हरे कृष्ण माताजी, धन्यवाद. खूप छान 7व्या आणि 8व्या अध्यायाबद्दल आणि सुंदर असं वर्णन केलेलं आहे की आपल्याला या कृष्ण भावनामृताच्या भक्ती योगाचं जो वर्णन आहे की ज्या आपण दृढतेबद्दल 7व्या अध्यायात सांगितलं, ती दृढता कशी वृद्धिंगत करायची आहे. कारण मग प्रयाण कालेच की ज्या प्रकारे प्रयाण करण्यासाठी मग भक्त नाही वाट बघत या कशाची, भक्ताला सगळं माहिती आहे, भगवंतांना पूर्ण विश्वास आहे, त्यामुळे तो या कुठल्याही गोष्टींच्या चिंतेत पडत नाही. आणि म्हणूनच हे सगळं ज्ञान, जसं मी आता म्हटलं की उत्तम आध्यात्मिक गुरुच्या मार्गदर्शनाखाली, जसं पूर्वी गुरुकुलामध्ये दिलं जायचं, 5 वर्षानंतर ते 20 वर्षापर्यंतचा जो काळ आहे, काही ठराविक नियमावलीचा तिथे नियमावली असायची आणि त्याप्रमाणे त्याचा निश्चितच पालन करणं गरजेचं असायचं. मग त्या भक्ताला त्या शिष्याला कशा प्रकारे तो गुरु तयार करत असतो, तावून सुलाखून तयार करत असतो. मग एखाद्या दिवशी त्यांनी नाही सांगितलं भिक्षा आणायला तर त्यांनी उपवास करणं हे त्याच्याशिवाय त्याला गत्यंतर नसतं आणि तसाच तो भक्त त्याप्रमाणे तयार होतो. आणि म्हणूनच अशा प्रकारे वेदाध्ययन हे आराम खुर्चीत बसून गप्पा मारणाऱ्या तत्वज्ञानांसाठी नसून चारित्र्य निर्मिती करता आहे. आणि त्याप्रमाणे आपण जेव्हा म्हणतो की गुरुकुलातून आणि म्हणून तावून सुलाखून हे सगळं
ज्ञान जेव्हा कुठल्याही प्रकारचं आध्यात्मिक ज्ञान, आणि ते सुद्धा, आणि अशा प्रकारे सगळं 360 अंशातून त्या आध्यात्मिक गुरुकडून त्याची जाण करून घेतल्यानंतर ते उगीच सोम्यागोम्यानी कोणीतरी सांगितलेलं ज्ञान नसतं. हो, त्या ज्ञानाला खूप काय म्हणतात ना, ऑथेंटिक असं ज्ञान असतं, आणि म्हणूनच त्याला निश्चितच एक प्रकारची एवढं महती असते त्याची. आणि मग कुठल्याही वर्ण आणि कुठल्याही आश्रमाचं जसं आपण बघितलं की ब्रह्मचर्य आश्रमानंतर मग त्या गुरुकुलातून आल्यानंतर मग त्याप्रमाणे पूर्वी जे मुंज केली जायची, मग मुंजीनंतर त्या मुलाला गुरुकुलामध्ये केलं जायचं, आणि त्यानंतर मग त्याला संसार, मग त्याला गृहस्थाश्रमामध्ये, त्यानंतर मग वानप्रस्थाश्रम आणि संन्यासाश्रम, असे हे टप्प्याटप्प्याने त्यांनी स्वतःमध्ये त्याप्रमाणे बदल करणं हे निश्चितच अपेक्षित असतं. आणि त्याप्रमाणे मग मनुष्य हा ब्रह्मचर्य, गृहस्थ, वानप्रस्थ आणि संन्यासाश्रमांचे नियमांचे पालन केल्याने मनुष्य जीवनाच्या सिद्धावस्थेप्रत उन्नत होतो. कारण त्या त्या आश्रमामध्ये त्यांनी त्या गोष्टींचं पालन करून कृष्ण भावना जोपासीत त्यांनी त्या गोष्टींचं, त्या आश्रमांचं सगळं नियमांचं पालन केलेलं असतं. आणि म्हणूनच मग आध्यात्मिक विश्वासातील निर्विशेष ब्रह्मज्योतीत, म्हणजेच जे त्या त्या टप्प्यांवर, जसं आपण म्हटलं, ब्रह्म, परमात्मा आणि भगवान या रूपांशी ते संलग्न होतात, आणि त्याप्रमाणे त्यामध्ये ते विलीन होत असतात. आणि म्हणूनच मनुष्याने या सगळ्याच्या पलीकडे जाण्याच्या, विशुद्ध भक्त हा या सगळ्याच्या पलीकडे असतो, जो सौंदर्य, जे कृष्ण भावनेचं सौंदर्य जाणून तो अशा या विशुद्ध अशा कृष्ण भावनेमध्ये पूर्णपणे संगत असतो आणि पूर्णपणे लीन असतो त्याप्रमाणे. आणि म्हणूनच या अध्याय पांडित्याने किंवा मानसिक तर्कवादाने जाणण्याचा प्रयत्न करता भक्तांच्या सानिध्यात, म्हणून जसं म्हटलं की श्रद्धा हा पहिला टप्पा आहे, त्याच्या बरोबर लगेच काय येतं, भजन क्रिया, साधू संघ आणि भजन क्रिया. तो साधू संघ आहे ना, तो खूप खूप डार्क त्याच्यात, म्हणजे खूप स्ट्रेस केलाय त्याला, त्याच्यावरती खूप स्ट्रेस केले, कारण की भावनिक, म्हणजे जी ती श्रद्धा आहे ती वाढीच लागणारी कशी. नाहीतर ती श्रद्धा फक्त ठीक आहे, भगवंत आहेत, माहिती आहे, नामस्मरण करतो आहे, पण तो जर संग नसेल तर ती वृद्धिंगत कशी होणार आहे. आणि म्हणूनच त्याप्रमाणे ते वृद्धिंगत होण्याकरिता निश्चितच या गोष्टीला जाणून घेतलं पाहिजे. मानसिक तर्कवादाने, कुठल्याही आयडिओलॉजीज अशा नाही. प्रभुपाद म्हणतात भगवद्गीता ही फक्त यथारूप, म्हणजे जशी आहे तशी, भगवंतांनी जे ज्ञान दिलेलं आहे त्याला पुरेपूर तशाच प्रकारेच यथारूप असं त्याचं वर्णन आहे. पण कोणी उठून जर सोम्यागुमानी त्या गीतेबद्दल बोललंय, विवेचन केलं आहे, आणि तुम्ही अशा प्रकारचे ते विचार ऐकून तुम्ही स्वतःला निश्चितच पूर्णपणे आध्यात्मिक आणि त्या प्रवासावर प्रगती साधू शकत नाहीत. आणि म्हणून आपल्याला या 7व्या आणि 8व्या अध्यायामध्ये, 7व्यावरती आपण जेव्हा भक्ती योगात शिरतो तेव्हा निश्चितच या भक्तीच्या मार्गावरती कुठेतरी दृढता, या भक्तीमध्ये पूर्णपणे दृढता आणणं हे निश्चितच आपल्याला ही गोष्ट शिकवते आहे. मग याचंच हे सगळं वर्णन आहे. अत्यंत उन्नत अवस्थेमध्ये मनुष्य पूर्णपणे श्रीकृष्णांच्या प्रेमामध्ये पडतो, कारण ती भक्तीची उन्नत अवस्था असते. श्रद्धा, साधुसंग, भजन क्रिया, अनर्थ निवृत्ती जमणं, अनर्थ या सगळ्या काम, क्रोध, लोभ, मद, सरळ त्या षड्रिपूंसाठी म्हणतोय खूप, पण ते ऍक्च्युअल इम्प्लिमेंटेशन नेसेसरी. आणि म्हणून गेटिंग आउट ऑफ इट डेफिनेटली कॅन लीड यू टू द कृष्ण भावना, कृष्णा कॉन्शियसनेस. अशा प्रकारे निश्चितच जीवनाच्या परमोच्च सिद्धावस्थेमुळे मनुष्याला श्रीकृष्णांच्या आध्यात्मिक विश्वातील धामाची किंवा गोलोक वृंदावनाची प्राप्ती होते. आणि त्या ठिकाणी भक्त हा सच्चित आनंद, म्हणजे नित्य आनंदमयी असतो, कारण ते धामच सच्चित आनंदांचं आहे, जे ज्ञानाने परिपूर्ण आहेत, आणि जे म्हणजे शाश्वत आहेत, पूर्णपणे सत्य आहेत. आणि ते सच्चित आणि आनंद हा चिरकाळ टिकणारा आनंद असतो. कुठेही हा आनंद जरा सुद्धा कमी होत नाही, हा कायम टिकणारा, असा चिरकाळ टिकणारा हा आनंद असतो. अशा प्रकारे आपण या 8व्या अध्यायामध्ये या भक्तीच्या मार्गावरती अजून थोडं पुढे गेलेलो आहोत. मला ती एक छोटी कथा मी सांगते. 9वा अध्याय सुरू नाही करत, कारण मग घाई होऊन आपण हे करूया. त्यापेक्षा आपण 8व्या अध्यायावर जसं म्हटलंय की आधी जे भरत महाराजांचं उदाहरण दिलेलं आहे की मृत्यू समयी भगवंतांचं स्मरण करणं, याविषयी अजामिला नावाची एक कथा तुम्ही 18 दिवसांचे श्लोक करताना त्याच्यातही ऐकली असेल. तर हा जो अजामिला आहे हा एक उच्च ब्राह्मण असतो, आणि तो त्यांनी सगळ्या अभ्यास केलेला असतो स्क्रिप्चर्स, वेदाचा, आणि जेवढा अभ्यास केलेला असतो त्याप्रमाणे त्याचा तो दिनक्रम असतो, आणि त्याप्रमाणे तो वाचायला बसत असतो, आणि त्याप्रमाणे तो अभ्यास करत असतो त्याचा. पण
अजामिलाला एकदा तो त्याच्या काही कामासाठी एका जंगलाच्या मार्गातून येत असतो आणि त्या मार्गावरती त्याला एक स्त्री एका पुरुषाच्या आलिंगनामध्ये आहे हे त्यांनी ते दृश्य तो बघतो. आणि ती स्त्री एक वेश्या स्त्री असते जी त्या माणसाला आलिंगन तिने केलेलं असतं. आणि हे दृश्य बघण्यासाठी अजामिला एक क्षण थांबतो, बघतो ते, परंतु त्याची नजर त्यापासून हटत नाही. का? कारण कुठेतरी मोह, कुठेतरी इतक्या सगळ्या पातळीवर अभ्यास करूनही कुठेतरी मटेरियलिस्टिक अजूनही त्या गोष्टी आहेत. आणि म्हणूनच मग त्या वेश्येपासून मग नंतर त्याला त्याही गोष्टीची इतकं पूर्णपणे तो त्याच्यामध्ये ओढला जातो की मग अजामिला आपल्या घरातलं सगळं काही सोडून देतो, आपल्या आई वडिलांना, वयस्कर आई वडिलांना तसंच टाकतो आणि बायका मुलांचाही तिथून विचार न करता तो निघून जातो आणि त्यांनी त्या वेश्येशी तो लग्न करतो. त्यापासून त्याला अनेक मुलं झालेली आहेत आणि सगळ्यात धाकटा मुलगा त्याचा नारायण त्यांनी नाव ठेवलेलं आहे. असा हा अजामिला कुठल्या वाईट गोष्टी करत नाही. मग सगळ्या त्या प्रॉस्टिट्यूट म्हणजे त्या वेश्येशी लग्न केल्यानंतर आपण म्हणतो ना की जशी राजा तशी प्रजा, म्हणजे की मे बी जसं एखादा आंब्याचं फळ नासकं असतं तर ते बरेच सगळे आंबे नासके आणण्याचा प्रयत्न असतो. त्याचप्रमाणे एखादी गोष्ट जरी म्हणजे ह्या वाईट दुर्गुण त्यामध्ये आहे तर ती पसरायला वेळ लागत नसतो. आणि म्हणूनच मग तो अं, अं, त्या वेश्येशी लग्न करतो, त्यानंतर तिच्याबरोबर आयुष्य व्यतीत करतो. आणि त्याला जो मुलगा होतो त्याचं नाव नारायण ठेवलेलं असतं सगळ्या धाकट्या मुलाचं. आणि मग तो आणि तो काय काय करत नाही, चोरी करत नाही, काय म्हणजे चोरी करणं, सगळ्या सगळ्या वाईट जितक्या असतात त्या सगळ्या गोष्टींचं पापी अशा पतन होणाऱ्या गोष्टींमध्ये तो ओढला जात असतो. आणि मग जेव्हा वृद्धापकाळामध्ये जेव्हा हा देह जीर्ण होतो आणि हा देह त्याग करायचे म्हणजे देह जायची जेव्हा वेळ येते तेव्हा त्या वेळेला मग त्याला त्याला तो त्याचा धाकटा मुलगाच त्याचा सगळं सांभाळ करत असतो, त्याला हवं नको बघत असतो, सगळी त्याची काळजी घेत असतो. म्हणून नारायण हे घे, नारायण ते, मग नारायण नारायण तोंडात असतं. त्याचप्रमाणे मग जेव्हा हा देहत्याग केला जातो, जेव्हा तो मृत्यूसमयी, मग त्या वेळेला मात्र त्याला नाव काय सुचतंय की मला त्या क्षणी त्याला नारायण हे 4 अक्षर त्यांनी उच्चारलेले आहेत. आणि हा नारायण शब्द ऐकून मग जे यमदूत त्याला घ्यायला आलेले असतात त्याबरोबर विष्णूचे दूत सुद्धा वैकुंठवासातून घ्यायला येतात. आणि का? कारण कुठेतरी त्या नारायण शब्दामुळे मग जो काही भक्ती त्यांनी केलेली असते, जो काही त्यांनी अभ्यास केलेला असतो त्याचं कुठेतरी फलित म्हणून पण तिथे त्यांनी त्या मुलासाठीच त्याला बोलवलेलं असतं, कारण तो पतन त्याचं झालेलं असतं पूर्णपणे जेव्हा वेश्येच्या संघामध्ये तो आलेला असतो. आणि म्हणून मग त्यावेळेला नारायण म्हटल्यामुळे कुठेतरी विष्णुदूत आणि यमदूत यांच्यामध्ये बोलणं होतं. आणि मग अजामिलाला सेकंड चान्स म्हणजे दुसरी संधी देऊन मृत्यू लोकात ना त्याला स्वर्गलोकात नेलं जातं, ना त्याला यमलोकात नरक यातना दिल्या जातात. का? कारण त्यांनी कुठेतरी ते पुण्यकर्म केलेलं असतं, अभ्यास केलेला असतो, आपली भक्ती त्यांनी पुढे वाढवलेली नसते. पण तो त्याला एक चान्स का दिला जातो? कारण की त्याने मृत्यू समयी भगवंतांचं नाव नाव घेतलेलं आहे आणि नावाची आठवण झालेली आहे, त्यांनी नाव वळवलेलं आहे ते. आणि त्याप्रमाणे त्या नारायण शब्दाने तो पुन्हा त्याला दुसरा चान्स देऊन मृत्यू लोकात पुन्हा जन्म मिळतो. आणि मग तो पुढे आपली भक्ती पुण्य पूर्ण करतो आणि मग त्याला वैकुंठवासात जन्म मिळालेला आहे. अशा प्रकारे प्रयाणकाली म्हणजे त्या देहत्याग करण्याच्या वेळेला मृत्यू समयी भगवंतांचं नाम घेणं, मग याची काळजी भगवंतच घेतात. मग जे काही तो पुण्य त्याने केलेलं होतं आधीच्या त्याच्या ज्या काही काळामध्ये त्या निश्चितच त्याच पुण्यामुळे त्याला ती सद्बुद्धी होऊन त्याप्रमाणे त्याला प्रयाण करताना त्याने आपल्या मुलाचं नाव उच्चारल्यामुळे त्याला दुसरी संधी मिळते. पुस्तक आहे त्याच्यावर एक सेकंड चान्स, दुसरी संधी, अजामिलाचंच पुस्तक आहे ते. इथे मृत्यू समयी भगवंतांचं नामस्मरण केल्याने काय होऊ शकतं त्याबद्दल आपण चर्चा केली. तर आपण इथे थांबूया आज. एनिवे 5 वाजून गेलेले आहेत तर मला घाई नाही करायची. आपण 9वा अध्याय नंतर सुरू करू. तर कुणाला काही याविषयी प्रश्न आहेत का? मी अजून शेअरिंग पूर्णपणे थांबवत नाही. तर कुणाला या श्लोकांवर काही अजून कुठले प्रश्न, कुठले संज्ञा कुठल्या कळल्या नसतील, काही असेल तर तुम्ही विचारू शकता मन मोकळेपणाने. हरे कृष्ण. मनीषा माताजी, योजना माताजी, नाही अध्यायाविषयी ना. काही प्रश्न आहेत?
8व्या अध्यायाविषयी, पूर्ण अध्यायाविषयी काही प्रश्न असतील तरी विचारू शकता. समजलंय सगळं? माताजी कळलंय, पण म्हणजे एक अशी छोटीशी शंका आहे बोला ना. की असं म्हणतात ना की म्हणजे प्रयाण करते वेळेस आपल्या मुखात देवाचं नाव असणं गरजेचं आहे, नारायण किंवा कृष्ण देवांचं. पण जसं तुम्ही मध्ये असे काही आलेत श्लोक ज्याच्यामध्ये असं सांगितलं की कधी कधी आपलं शरीर त्या अवस्थेमध्ये नसतं की नामस्मरण करू शकू देवाचं मरते समयी. मग अशा वेळेला जो भक्त असतो त्याला काळजी करण्याची गरज नाहीये भगवंतांची, बरोबर ना? म्हणजे अगदी बरोबर. जो भक्तीमध्ये रममाण झालेला असतो. अगदी पण बरोबर. मग, मला असा प्रश्न आहे की जसा शरीर हा देह नसून तो एक आत्मा आहे. मग आत्मा आत्मा नामस्मरण नाही करू शकत असं? शरीरच असावं लागतं त्याच्यासाठी आत्म्याला सोबत? कारण काय आहे, कारण आत्मा काय आहे शरीराची? आत्मा आत्मा शरीर करू कशाने, शकत नाही शरीर ना. कशाने, जीवित कशाने आहे? हा, जीवित शरीर करू शकणारच नाही आत्मा कारण नसेल तर. ज्या क्षणी तो आत्मा शरीरातून निघून जाईल, आपण त्या शरीराला शरीर म्हणतो फक्त, मग त्याचं नाव सुद्धा जातं, फक्त बॉडी हा, म्हणतो आपण त्याला. आणि बरोबर. हा, म्हणूनच इथे ती जी आत्मिक, आणि म्हणून त्या आत्म्यालाच हे जेव्हा तुम्ही आत्मिक अध्ययन, जेव्हा तुम्ही त्या आत्म्याला ते अन्न द्याल, काय द्यायचंय? नामस्मरणाचं अन्न. नामस्मरणाचं अन्न. हा, येस. आणि म्हणून त्या आत्म्याला, म्हणून तो आत्मा का आहे? तो आत्मा या प्रकृतीमध्ये आल्यावर काय झालंय, तो या सगळ्या 3 त्रिगुणांमध्ये पूर्णपणे त्याच्या त्रिगुणांच्या. प्रभावाखाली जगतोय. आणि म्हणून या आत्म्याला, म्हणून आपण शरीर नाही आत्मा का रिअलाइज करायचंय? कारण आपल्या त्या आत्म्यालाच आपल्याला आध्यात्मिक अन्न द्यायचंय. आपण मूळ आध्यात्मिक आहोत याचं त्याला विस्मरण झालेलं आहे. ते स्मरण करून देण्यासाठी आपण ते करतो. आणि म्हणून का भगवंत काळजी घेतात, की जर हे तुम्ही आयुष्यभर केलं तर मृत्यू समय, मुकुंदमाला स्तोत्रात काय म्हणतायत कुलशेखर, की त्यावेळेला माझा कफ वात पित्त असलेली माझी प्रकृती असेल, की इथे माझा श्वास अडकलेला असेल, मी धड बोलू शकणार नाही, मी काही करू शकणार नाही. मग आपण बघतो आयसीयू मध्ये असतात, म्हणजे मृत्यू समय कुठल्याही कसाही मृत्यू येऊ शकतो, त्याची आपण कुठलीच कोणालाच काही त्याची कल्पना नसते. परंतु भक्त का काळजी करत नाही? कारण त्याने कृष्णाचं नामस्मरण हे अखंड केलेलं, केलं असतं. आयुष्यभर केलेलं असतं. मग भगवंत याची काळजी निश्चित घेतात, की मरते समय सुद्धा त्याच्या मुखामध्ये त्यांचं नामस्मरण, मग कुठल्याही अवस्थेत का असेल, पण निश्चित त्याची काळजी घेऊन त्याला तसं केलं जातं. मग कुठल्याही माध्यमातून, आता अं, अं, आपले प्राणचैतन्य प्रभूजी सांगत होत्या, मध्ये त्या ज्या माताजी आहेत त्यांना खूप दुर्दैवाने तो हा, म्हणजे त्यांचं मरण झालं. तर त्यावेळेला इतकं त्यांचं, म्हणजे खूप लहान वयामध्ये त्यांना ही त्यांच्यावर ओढवला गेला, कुटुंबावर इतकं भयंकर परिस्थिती ओढवली. पण त्याही याच्यामध्ये प्रभूजी काय सांगत होते, की आज इतके भक्त, म्हणजे ते शरीर त्याग करते समयी त्या व्यक्तीच्या आजूबाजूला इतकं नामस्मरण आणि इतका सगळा घोष चाललेला होता. हे मरण हो, एखाद्या मोठ्या बिझनेसमन आणि एखाद्या मोठ्या ओनरला सुद्धा ज्याचं जे मिळू शकणार नाही, असं दुर्मिळ असं मरण, आणि हे एका भक्तालाच मिळू शकतं. आणि हे महत्वाचं, याची प्रचिती आपल्याला येण्यासाठी प्रभूजींनी तेव्हा खूप सुंदर वरून त्यांनी सांगितलेलं त्याबद्दल. म्हणजे हो. किती काळजी पाहिजे. भगवंत घेतात. येस. आणि त्यामुळे भगवंत आयुष्यभर, मग तुम्ही फक्त काय तहान लागलाय तर विहीर खणताय चला, पण त्या वेळेला मग तुम्ही ज्या वेळेला तो अभ्यास सुरू कराल, आध्यात्मिक अभ्यास सुरू कराल, तोपर्यंत तुमचे डोळे, तुमचे जे काही अवयव, शेवटी का या शरीराची काळजी घ्यायची? आणि का मुकुंद मादामध्ये का कुलशेखर म्हणतायत, की मी धडधाकट असतानाच मला मरण येऊ दे, मला तुझ्या चरणापाशी तुझी सेवा करायला येऊ दे. कारण का त्या वेळेला माझं सगळे अवयव धडधाकट असतील आणि मी तुझं नामस्मरण करण्यामध्ये पूर्णपणे स्वतःला झोकून देऊ शकतो. आणि म्हणून त्यांनी ती आर्जव केलेलं आहे त्याच्यामध्ये, त्या स्तोत्रामध्ये त्याचं. कारण कल्पना आहे की जसं शरीर जीर्ण होत जातं, त्याचे अवयवही जीर्ण होत जातात. पण मग ज्या भक्ताला त्याची काळजी करायची गरज नसते, जरी ते जीर्ण झाले तरीही अखंड ज्याने नामस्मरण केलेले आहे, अखंड ज्याने भगवंतांची सेवा केलेली आहे, भगवंत त्यांची काळजी, जे आपण गेल्याही काही श्लोकांमध्ये बघितलं, की भगवंताला भक्त तितकाच प्रिय जितका भक्ताला भगवंत प्रिय आहे. कारण भगवंत हे भावाग्रही जनार्दन आहे, भगवंत हे भक्त वत्सल आहे. आणि म्हणून भक्ताला या सगळ्याची चिंता करण्याची गरज नसते.
नाही म्हणजे मला अजूनही कसं आहे वाटतं, की म्हणजे आपलं शरीर जुनं म्हणजे प्रौढ होत जातं, पण आत्मा तर अमर असतो ना आपला. अमर असतो, तो अविनाशी आहे ना. तो फक्त प्रवास हा. करतोय माताजी. तो काय करतो, हो. तो देह टाकतो आणि पुढचा देह घेतो ना. मग आपल्याला हे बघा कसं आहे ना, की आपण म्हणजे या सगळ्यावरून आता ज्या 7व्या अध्यायात 8व्या अध्यायामध्ये जे आपण बघितलं, की या ज्या सगळ्या शक्ती आहेत, या पराशक्ती, अपराशक्ती आणि तटस्थ शक्ती. मग हा जो जीवात्मा आहे, हा जीवात्मा कशावर आहे? तटस्थ शक्तीवरती आहे. पण तो जर त्या भौतिकतेमध्ये अडकला आणि त्याला जर काही कर्मांमध्ये आणि त्या कर्माच्या बंधनांमध्ये तो अडकला, तर त्याला त्या इच्छा आकांक्षा पुन्हा त्या सायकलमध्ये फिरवतच ठेवतात. पण तो आत्मा, तो जीवात्मा, जर त्या जीवात्म्याला तुम्ही योग्य प्रकारे म्हणजे ज्या नामस्मरणाचं तुम्ही अन्न दिले आहे आणि त्या नामस्मरणामध्ये आणि कृष्ण भावनेमध्ये तो इतका लीन झाला, की मग जी काही प्रोसेस सांगितली आहे की तुम्ही जे कर्म करता आहात ते निष्काम पद्धतीने करता आहात आणि तुम्ही पूर्णपणे स्वतःला जसं म्हटलंय की हरे नमो, की केवळ हरे हरे कृष्णाचा महामंत्र म्हणून आणि मग ज्या प्रकारे तुम्ही तुमच्या जबाबदाऱ्या सगळ्या सांभाळून स्वतःला कृष्ण भावनेमध्ये दृढ करण्याचा प्रयत्न करता आहात. मग कसं आहे ना माताजी, की शरीर नाही आत्मा आहे ही गोष्ट जाणायची, पण तुमचा मूळ प्रश्न काय आहे मग त्याच्यावरती? नाही आता समजलं. माझं म्हणणं हे होतं, की शरीर जरी प्रौढ झालं तरी आत्मा हा अमर असतो ना, म्हणजे अगदी मरते बरोबर. समय शरीर आपण बघितलं ना, जर नैनम छिंदंती शस्त्र आणि नैनम दहती पावका. आत्म्याला काहीच हा करू शकत नाही आपण, आत्म्याला कुठलाच अपाय होत नाही. हे सगळं हा, शारीरिक. म्हणजे हा ते असंच होतं, की म्हणजे शरीर जर व्हेंटिलेटरवर असेल तरी आत्मा हा कुठेतरी जागृत असेलच ना अगदी बरोबर. शरीरामध्ये. अगदी हा. बरोबर, एक्झॅक्टली. हा. हम्म. कारण असं. तो परमात्म्याचा अंश आहे आणि तो आत्मा त्या शरीरामध्ये आहे, म्हणून तो त्या आत्म्याला आध्यात्मिक ती जी कुठेतरी चेतना सजीव आहे आपल्यामध्ये अजून. मनुष्य श्वास घेतोय आणि जगतोय अजून, म्हणजे ती चेतना आहे, ती आपल्या शरीरामध्ये आहे, जिने पूर्ण शरीर चेतनामय चैतन्यमय केलेलं आहे. मग भले ती बॉडी कुठल्याही अवस्थेमध्ये असू दे, पण तो आत्मा मात्र निश्चितच त्या शरीरामधलं चैतन्य आहे आणि त्या आत्म्यालाच ती त्या परमात्म्याने, म्हणून तर ते ते खूप छान उदाहरण दिलेलं आहे यासाठी, की तो आत्मा त्याच्याच ह्याच्यामध्ये गुंतलेला आहे, पण परमात्माही तिथे आहे. जेव्हा आपण 13व्या अध्यायावर जाऊ तेव्हा तुम्हाला कळेल की मग हा परमात्माही तिथे बाजूलाच आहे त्याच्या आणि तो ऑब्झर्व करतोय सगळा. प्रयत्नाने हात देऊन पुढे, पण आत्म्याचं लक्षच नाहीये त्याच्याकडे, कारण तो स्वतःच्या त्याच्यामध्ये गुंतलेला आहे भौतिकतेमध्ये. कारण का? तो कुठेतरी भौतिकतेमध्ये आहे, तो आध्यात्मिक मार्गावर यायलाच मागत नाही. मग त्यासाठी भगवंतांचीच कृपा लागते हो, मग त्यासाठी भगवंतांनी सिलेक्ट करायला लागते. तर त्या आत्म्याला निश्चितच ती प्रगती साधता हा येते. समजलं माताजी. हम्म. समजलं. हरे कृष्ण हरे माताजी. कृष्ण, हरे कृष्ण. खूप छान अध्याय आहेत हे 7वे ते 12 अध्याय, खूप सुंदर आहेत सगळेच अध्याय. एनिवे सगळेच अध्याय तितके छान आहेत, म्हणजे प्रत्येकाचंच, पण ही जी भक्तीची आणि म्हणून या ज्या ह्याच्यात दिलेलं आहे की आपण शेवटच्या ह्याच्यामध्ये भगवंतांनी सांगितलेलं आहे की बघा, गीतेचं पूर्ण सार आहे आणि पहिले 6 अध्याय आणि शेवटचे 6 अध्याय म्हणजे मधल्या 6 अध्यायांवरचं आवरण आहे आणि त्याला भगवंतांनी सुरक्षित ठेवलंय, कारण तो भक्तीचा योग आहे. मला एकच सेकंद द्या. माझी रेंज गेली. हा. सॉरी, फोन होता आहे, ठीक आहे. सो क्लिअर झालंय का हे? म्हणून हे भगवंतांनी ज्या भक्तीचे अध्याय आहेत, हे जसं आपण म्हणतो ना, दोन सँडविच असतात, दोन ब्रेड मध्ये कसं ते सँडविच बॅटर असं एकदम मेन असतं असं बॅटर, आणि ते त्याचं महत्व वेगळं, तसं हा भक्तीचं जे आहे, प्रत्यक्ष भक्ती मग ती कर्मातून भक्ती बघितली आहे आणि त्या भक्तीत जाण्यासाठी मिळणारं ज्ञान हे सगळ्यात शेवटी दिलंय. पण मेन ती जी भक्ती आहे त्याला भगवंतांनी सुरक्षित अशा मधल्या 6 अध्यायांमध्ये सांगितलेलं आहे. आणि असे हे मधले 6 अध्याय जाणण्या इतपत जो भाग्यवान असेल, तो तत्काळ तपस्या, यज्ञ, दान, तर्क इत्यादींच्या पलीकडे जाऊन स्तुत्य बनतो, कारण या क्रियांचं फळ मनुष्याला केवळ कृष्ण भावनेमध्ये प्राप्त होऊ शकतो. मग या श्लोकामध्ये काय सांगितलेलं आहे शेवटचं, की तेवढंच आपण राहिलं, की मग या कशापासून तो वंचित राहत नाही. भक्त या कशापासूनच वंचित राहत नाही बघा, कारण त्यांनी वेदाध्ययन, तपस्या, दान घेणं, दार्शनिक म्हणजे तो कुठेही इथे
दाखवण्यासाठी कर्म करत नाही, म्हणजे कुठेतरी सकाम पद्धतीने की मी हे पुण्यकर्म करतोय, मला याच्यापासून काही हवंय, मला ही लोक चांगले म्हणतील, मला असं म्हणतील, नाही. तिथे कुठल्याच प्रकारचे अपेक्षा आकांक्षा नाहीयेत. आणि म्हणून हे वेदेषु यज्ञेषु तपसु चैव, की ज्या काही वेदाध्ययनाच्या किंवा तपस्या करायच्या आहेत, या इत्यादींपासून जे काही फळ प्राप्त होतं, या फळापासून भक्त वंचित राहत नाही. कारण तो त्या भावनेने ते करत नसतो, पण निश्चितच भगवंत त्याची काळजी घेत असतात की त्याला ते फळ आपोआपच मिळत असतं, त्याच्यापासून तो वंचित राहत नाही. तो त्याचं सकाम कर्म न करता ती कृष्ण भावनेमध्ये ते करत असतो. सर्वम कृष्णार्पण, हे मला दिलेलं आहे कृष्णाने. इथे ते ग्रॅटिट्यूड महत्वाचं आहे. आणि म्हणून मग त्या भक्तीच्या सेवेमध्ये ते कर्म केल्यामुळे त्याला त्या फळापासूनही तो वंचित राहत नाही. पण त्या फळाच्या त्या उपभोग केल्यानंतर त्या बंधनात तो अडकत नाही. का अडकत नाही? कारण त्याने ते कर्म कृष्ण भावनेमध्ये केले, त्याने भगवंतांसाठी ते कर्म, ही भावना महत्वाची आहे. म्हणून हे यज्ञ, तप आणि दान या 3 गोष्टी आपण 17व्या अध्यायात जाणणार आहोत, की कशा प्रकारे मग सात्विकता, राजसिकता आणि तामसिकता हे यज्ञ, दान आणि तप कसं करताय, त्या प्रकारे आपण त्याला 3 वेगवेगळ्या टप्प्यांवर अजून सखोलपणे जाणून. ठीक आहे. सो बाकी क्लिअर आहे तुमच्या मनामध्ये? काही प्रश्न आहेत अजून? नाही माताजी, क्लिअर आहे. पण क्लिअर आहे. तसा 7व्या आणि 8व्या अध्याय थोडे दक्षिणायन जड. हो, वाचा आणि माताजी, आणि पुन्हा त्याच्यावरती भक्तिवृक्षामध्ये चर्चा करा. नक्कीच तुम्हाला हम्म, जितकं वाचाल पुन्हा पुन्हा ते गोष्ट आपल्या कन्सेप्ट आपल्या डोक्यामध्ये हम्म. के बसतात. येस फक्त मनीषा माताजी. एक एक असं हे होतं की म्हणजे जन्मालाही आपल्याला वेळ न काळ आपल्या हातात नाहीये, नाही, मरणाचाही आपल्या हातात नाहीये. बरोबर. मग जन्माचा जसा आपल्या हातात नाही तसा मरणाचा नाही, तर मरणाला मग असं उत्तरायण आणि दक्षिणायन हे म्हणजे हे का असं ते ठेवलेलं आहे, उत्तरायणात हे आलं की सांगितलंय त्यांनी, नाही आलं भक्तांची तमा चांगलं. नाहीये. पण जे सिद्ध योगी आहेत माताजी, कसं आहे ना, जसं सत्व, हम्म, रज आणि तम, की जे त्याचा हम्म, अभ्यास करताय, जे सिद्ध हम्म, योगी आहेत, जे सिद्धी प्राप्त हम्म. करताय, ते जर हा. देहत्याग करायचं, जे आपण आताच्या काळातही बघतो किंवा आधीच्या काळामध्ये काही, की देहत्याग केलाय, समाधी घेतलेली आहे, मग भगवंताने सांगितले ते जर या प्रकाशमय काळामध्ये केलं तर कदाचित त्यांना भगवत धामाला मिळण्याची शक्यता असते. जेवढी भक्ताच्या बाबतीत खात्री दाखवली आहे हम्म, तितकी भगवंत नाही सांगत इथे. पण हम्म, अंधकारमय जगतापेक्षा प्रकाशमय काळामध्ये जर त्यांनी देहत्याग केला तर निश्चितच त्यांना भगवतधाम मिळण्याची शाश्वती असते. पण इथे कुठेतरी भगवंत या 2 मध्ये फरक सांगतात, आणि म्हणून तर अर्जुनाला नंतर समजावून सांगतायत की या हम्म. दोन्ही भक्तांनी समजून घ्यावं, पण त्याविषयी जास्त विचार करू नये. कारण हम्म, त्यापासून त्यापासून त्रासच होतो. या कुठल्याही मार्गाचा अवलंब करायचा विचार केला तरी ते त्रासदायकच आहे. म्हणून भगवंत अर्जुन हम्म. सांगतायत की म्हणून तू मला पूर्णपणे शरण जा, आणि म्हणून भक्तीचा मार्ग स्वीकार, कृष्ण भावना भावित कर्म. हा. हो, भीष्म पितामह थांबले होते ना उत्तरायणासाठी. एक्झॅक्टली. आणि हो. म्हणून ते भीष्म पंचक आपण बघतो ना त्या ह्याच्यामध्ये ते, हम्म. तर त्याप्रमाणे येस. आणि म्हणून त्यांनी पण शेवटी म्हणजे ते भगवत भक्तच होते. त्यांनी विष्णू सहस्त्रनाम हम्म. म्हटलं आणि त्या काळामध्ये त्यांनी नंतर ते देहत्याग केलेला आहे. पण हा. कसं दाखवलेलं म्हणजे ते महाभागवतापैकी एक. आणि भीष्म हे भगवत भक्तच होते तितके. फक्त भगवंतांचं हे प्रयोजन होतं की कुठेतरी धर्माच्या विरुद्ध जाणाऱ्यांचा हा विनाशच होता, आणि त्या हम्म. प्रकारे त्याचा विनाश झाला. पण येस, तुम्ही म्हणता तसंच. आणि म्हणून हे योगींच्या बाबतीत सांगितले, सिद्ध योगींच्या बाबतीत. पण भक्तासाठी हे ऍप्लिकेबल नाहीये, आणि भक्ताला याची तमा करण्याची आवश्यकताच नाही. माताजी, तुम्ही अजून एक म्हणत होतात आज सकाळी भागवत कथेचा क्लास झाला, तो कोणता? एक सकाळी 8चं इंग्लिशचं भागवत असतं माताजी. सकाळी टेम्पल लिंक जॉईन केलीत ना तर 8 वाजता नामनिष्ठ प्रभूजींचा भागवताचा वर्ग असतो. टेम्पल लिंक असते, मी तुम्हाला त्या ग्रुपमध्ये ऍड करेन. श्रीमद अच्छा. भागवत. हा, तर ते पण इंग्लिश त्यात असतं. मला वाटतं चौथा स्कंद सुरू झालाय ना, तिसरा का चौथा? कुठे? ह्या इंग्लिशचा जे नामानिष्ठ प्रभूजी हो घेतात हो, त्याचा. पुढचा, येस, पुढचा स्कंद आहे, हा. पुढचा स्कंद आहे. कारण मी तो एक एपिसोड ना, म्हणजे लिंक मला वाटतं तुम्हीच पाठवली वाटतं होती, तर येस तेव्हा येस. मी ते ऐकलं होतं. पण ते पुढचा अध्याय आहे त्यांचा सुरू आहे हो, फार. तर ठीक आहे. आता हा. आपण तुम्ही प्राणचैतन्य जे प्रभूजींचं करता आहात ना, त्याच्यामुळे तसं आपण चाललो आहोत टप्प्याटप्प्याने.
तर हे बरंच आधी सुरू झालं, म्हणजे याला 2-2.5 वर्ष मला वाटतं 2 वर्ष तरी झाली बहुतेक आता. आणि आता हे चैतन्य प्रभूजींचं जे भागवत चालू आहे हा, आता, ते श्रीमद भागवत का? हो हो. श्रीमद भागवत आपलं जे म्हणून जो ग्रंथ हा आहे. श्रीमद भागवत म्हणजे भागवताचं हे जे प्रभुपादांचंच भागवत आहे ना, इस्कॉनचं 12 स्कंद हा. आहेत त्याचे, हम्म. तेच भागवत हा. म्हणतात. श्रीमद भागवत बरोबर. म्हणजे हे ह्याचं म्हणजे प्रभुपादांचं हे तर प्रभुपादांचंच एक श्रीमद भागवत निळ्या कलरचं पुस्तक हो, ग्रंथ आहे, ते तो निळ्या स्कंद कलर आहे तोच का? बरोबर, तो पहिला स्कंद तो आहे माताजी. पहिला स्कंद फक्त तो हा श्रीमद भागवताचा आहे का? हा आणि हा. एकनाथी भागवत हे ह्याच वेगळं आहे. ह्यातलाच एक स्कंद आहे का तो? ह्या एकनाथी भागवतातलाच एक? भागवताबद्दल ना मला माहिती नाही एवढी, मी कधी वाचलं नाहीये. पण एकनाथी नाहीये का? भागवत हे वेगळं आहे, संतांचं म्हणजे ते एकनाथांचं. एकनाथ आम्ही तर महाराजांनी लिहिलेलं भागवत आहे ते. हो, पण एक्झॅक्टली. ते त्यांनी एकनाथ महाराजांनी हे केलं. लिहिलंय. पण ह्या हा, भागवतावरच त्यातला एका स्कंदावरती ते काहीतरी हा हो, एकनाथी भागवत 11व्या स्कंद आहे माताजी, 11वा 11व्या स्कंद. स्कंदावर हा. लिहिलंय. हा. हा. बरं. त्यांनी हा. म्हणजे त्याच्यात माझ्या वाचनात नाही ते काही, त्यामुळे म्हणजे बरेच जण त्याचा उल्लेख करतात, पण मी कधी वाचलेलं हा. नाहीये हा. ते. हा. पण हा. ते याच्याशीच थोडं संलग्न. आणि हे बघा माताजी, आपण जसं म्हणतो हा. ना की भगवद्गीता आहे, मनाचे श्लोक आहेत, ज्ञानेश्वरी आहे, या सगळ्या ज्या हम्म. गोष्टी आहेत ते शेवटी गीता गीता हीच मूळ आहे ना. प्रभुपाद काय सांगतात की जशी आहे तशी यथारूप का गीतेचं एवढं सांगते, कारण हे भगवंतांच्या मुखातून आले, भगवंतांच्या हा. मुखकमलातून हा संदेश. मग त्याची संलग्नता आहे. मग ज्ञानेश्वरांनी या माऊलींनी कशासाठी, तर शेवटी आपण म्हणतो ना महाराष्ट्र हा संतांशी जोडलेला आहे. आणि त्यांनी ते सुलभ शब्दामध्ये, म्हणजे अगदी तळागाळापर्यंत प्रत्येकाला ही ज्ञानेश्वरी कळावी, त्या दृष्टीने त्यांनी ते सुलभ असं हे पोहोचवलं. मनाचे श्लोक काय सांगतात, जर वाचले तर बघाल ही मूळ गीताच आहे हो सगळी, भगवंतांचंच दिलेलं ज्ञान आहे. आणि म्हणून मग तेच अध्ययन करणं हे प्रभुपाद जास्त त्याला महत्व देतात. आणि म्हणून ही हम्म. यथारूप जे आहे, यथा जशी आहे तशी, की हे ज्ञान कुठेही कुठलाही कॉन्कॉक्शन स्वतःच्या आयडिओलॉजीज न वापरता हे जसंच्या तसं भगवंतांचं ज्ञान आपल्यापर्यंत पोहोचवलंय प्रभुपादांनी. आणि हे सुद्धा या गुरु परंपरेत. हा. ठीक आहे. माताजी, मला ते मॉर्निंगच्या बॅचला ऍड केलं तरी चालेल इंग्लिशच्या? करा करा, नक्की करेन मी. आणि ऐकत राहा माताजी, बऱ्याचदा संदर्भ असतात कदाचित किती हा. साचव. वाजता असते ती बॅच? हा, किती वाजता असते बॅच? सकाळी 8 वाजता तो वर्ग असतो. अच्छा, ग्रुपवर टाका ना तुम्ही, म्हणजे ही लिंक मी ना जर ती असेल. लिंक टाकते आणि तुम्ही लोक जॉईन व्हा. ठीक आहे. ओके ओके हो, ओके. चालेल माताजी. इंग्लिशमध्ये आहे ते पण छान आहे. आणि प्रभूजी खूप सुंदर सांगतात. आज प्रेमाकिशोरी माताजी होत्या, तर त्या पण खूप छान घेतात. त्या अमेरिकेतून घेतात हा वर्ग. प्रभूजी कधी नसले तर मग कधी कधी प्राण चैतन्य प्रभूजी, कधी कधी प्रेमाकिशोरी माताजी, अजून पण एक अंकित प्रभूजी म्हणून आहेत. तर ते स्कंद असतो, तो श्लोक असतो, पण त्याच्या त्याच्या व्यतिरिक्त पण जे ज्ञान आपल्याला मिळतं, जसे संदर्भ मिळतात, खूप छान प्रकारे प्रश्न आपल्याला काही ऐकता येतात की ज्याची उत्तरातून सुद्धा आपल्याला खूप ज्ञान मिळतं. हा, मी प्राणचैतन्य प्रभूजींचं पण इंग्लिश ऐकलंय, हो म्हणजे ना. हा, इंग्लिश भागवत ऐकलंय. इंग्लिशमध्ये ते हा. करतात. ते घेतात ना, ते भक्ती वैभव इंग्लिशमध्ये घेतात, हिंदीमध्ये घेतात, अच्छा. आणि भक्ती शास्त्री पण घेतात ते. त्यामुळे ते सगळं इंग्लिशमध्येही ते घेतात. आणि हे आपल्या विनंतीला मान देऊन, म्हणजे ते मराठी आहेत ना, त्यामुळे ते तेव्हा त्यांनी सुरू केलं. आणि खूप आनंद आहे, म्हणजे प्रभूजी खूप अच्छा. सुंदर आणि घेतात. हा जो असतो क्लास भागवतचा, तो रोज असतो का 8 वाजता? रोज असतो, रोज रोज. रोज असतो. शनिवारी, अच्छा. रविवारी कोणी वेगळे अतुल कृष्ण प्रभूजी असतात कधी, किंवा कोणी दुसरं असतं. पण रोज असतो तो, रोज सकाळी 8 ते 9 वाजता. हा, चालेल माताजी, ती लिंक पाठवा, म्हणजे कारण हे कसं आत्ताचा पहिलाच अध्याय चालू आहे, 2 वर्ष झाले तरी येस कधी येस संप. येस, मी तुम्हाला लिंक पाठवते नक्की. आणि कसं आहे ना, हो. माताजी, ऐकत राहिलं ना तरी तुम्हाला संदर्भ कळतात, तुम्हाला त्या हा. श्लोक निगडीत, मग त्या श्लोकाशी निगडीत भगवद्गीतेचे सुद्धा काही काही श्लोक असतात, मग त्याचा संदर्भ. आणि त्याप्रमाणे आपल्याला त्याच्यातनं अजून सगळं नाही कळलं तरी निदान जितकं कळायचा प्रयत्न असतो तरी ज्ञान घेऊ शकतो ते. हा. त्यामुळे त्या टप्प्यावर आपण हळूहळू का होईना ते ज्ञान आत्मसात केलं जाऊ शकतं. आणि हम्म. जसं तुम्ही गीता पुढे पुढे जाताय, पुन्हा पुन्हा जेव्हा वाचताय, त्याप्रमाणे तुम्हाला तेही जाणायचं तुम्ही निश्चितच. मुख्य म्हणजे ऐकायचं माताजी, श्रवणम याला खूप महत्व आहे. की म्हणून तर श्रवणम ही पहिली क्रिया आहे नववीच्या भक्तीमध्ये. कारण हा. जितकं ऐकाल तितकं ते तुम्हाला आत्मसात करून तुम्ही ते आचरणात आणायला निश्चित सोपं जाईल. ठीक आहे, मी हो. नक्की link ठेवते. तुम्ही जॉईन व्हा ज्यांना इच्छा आहे नक्की. हा, हो, चालेल चालेल माताजी. ते काही शंका आहे? कळलंय सगळं? ठीक आहे, मग आपण पुढे जाऊया. आणि पुढच्या म्हणजे उद्याचा आता मला वर्ग घ्यायला जमत नाही, म्हणून मी आज घेतला वर्ग. आपण मंगळवारी पुन्हा भेटूया. सगळ्यांना गुढीपाडवा येणार आहे रविवारी, त्याच्याही शुभेच्छा. सगळ्यांना कृष्ण भावनेच्या शुभेच्छा.
आणि तुम्हाला सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. नक्की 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 हो हरे माताजी, तुम्हाला कृष्ण. सुद्धा गुढीपाडव्याच्या खूप सर्वांना खूप शुभेच्छा सगळ्यांना सर्वांना आणि सादर प्रणाम. गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. येस हरे येस. कृष्णा पूजा माताजी. हरे कृष्णा हरे कृष्णा. तर आपण मंगळवारी भेटू. मी प्रार्थनेने आपण एंड करूया. वांछा कल्पतरुभ्यश्च कृपा सिंधुभ्य एव च पतितानां पावनेभ्यो वैष्णवेभ्यो नमो नमः. अनंत कोटि वैष्णव वृंद की जय. श्रीला प्रभुपाद की जय. हरे कृष्णा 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 हरे हरे. हरे राम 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 हरे. हरे कृष्ण सगळ्यांना. हरे कृष्ण हरे माताजी, सादर कृष्ण. प्रणाम. हरे कृष्ण.